स्क्रीन दिसते का माझी तुम्हाला सगळ्यांना? हो मॅम. येस मॅम. आता बघा IGCAR-GRF आहे म्हणजे काय आहे, दिस इज दॅट इज इंदिरा गांधी सेंटर फॉर ॲटॉमिक रिसर्च. कल्पकमला जे आहे त्याच्यासाठी ज्युनियर रिसर्च फेलोशिप तुम्हाला मिळते. ही ज्युनियर रिसर्च फेलोशिप जी आहे त्याच्यामध्ये असिस्टंट म्हणजे काय लागतं त्याला, तुम्हाला एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे, दॅट इज नीडेड टू बी इंडियन नॅशनल अँड शुड बी लेस दॅन 28 years इन द एज अँड हॅव दॅट इज द सेक्टर ॲटलिस्ट 60% मार्क्स इन द UG ऑर द PG लेवल. तुम्हाला MSc पार्ट फर्स्टला 60% मार्क्स मिनिमम असतील तरी तुम्हाला ह्याला काय करता येतं, इंदिरा गांधी सेंटर फॉर ॲटॉमिक रिसर्च IGCAR कल्पकम इथे तुम्हाला काय करता येतं, अप्लाय करता येतं. आता साधारणतः मे आणि जून मध्ये याचं काय करायचं असं अप्लाय करायचा असतो, परंतु ह्या कोविड पॅन्डेमिकमुळे काय केलेलं आहे तर तुमची जी मुदत आहे ती थोडीशी वाढवलेली आहे. त्यामुळे तुम्ही काय करायचं, ह्या इंदिरा गांधी सेंटर फॉर ॲटॉमिक रिसर्च जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्या वेबसाईटला जाऊन काय करायचं, तुम्ही अप्लाय करायचं. समजलं का? म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी जाऊन त्या वेबसाईटला काय करायचं, तुम्ही जरा चेक करा. ज्यांना इंटरेस्ट म्हणजे ज्यांना ज्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे की बाबा तिथे सेंटरमध्ये जाऊन तुम्हाला रिसर्चचं काम करायचं आहे तर तिथं काय करायचं, तुम्ही त्या सेंटरला जायचं आणि तिथं काय करायचं, त्याच्या ओपनिंग ज्या आहेत त्या काय करायच्या बघायच्या ज्युनियर रिसर्च फेलोशिपच्या. साधारणतः त्याच्यासाठी ज्युनियर रिसर्च फेलोशिप जी असते ती इट इज जस्ट लाईक अ इंटर्नशिप सारखी असते. म्हणजे तिथं काय तुम्हाला नेट किंवा सेट क्वालिफाईड किंवा नेट GRFच पाहिजे असं नाही. तर त्याच्यासाठी काय करायचं, तुम्ही त्या ऑफिशियल वेबसाईटला जायचं आणि तिथं काय करायचं, चेक करायचं. त्याच्यानंतर आता दुसरी जी तुम्हाला जी माहिती आहे ती म्हणजे इंडियन अकॅडमी ऑफ सायन्स बेंगलोर ही समर रिसर्च फेलोशिप असते. इंडियन अकॅडमी ऑफ सायन्स बेंगलोरची काय असते, समर रिसर्च फेलोशिप असते. आणि ही समर रिसर्च फेलोशिप आता सध्याला आता ह्या कळेल ऑक्टोबरच्या एंडिंग मध्ये काय होईल, त्याचे काय होतील, दॅट इज अप्लिकेशन त्याचं ओपन होईल. तर त्याच्याही इंडियन अकॅडमी ऑफ सायन्स बेंगलोरच्या ऑफिशियल तुमच्या ज्या वेबसाईटला जाऊन तुम्ही काय करायचं तिथं बघायचं. साधारणतः यासाठी क्रायटेरिया काय लागतो, तर मिनिमम तुम्हाला 60% मार्क्स लागतात. म्हणजे कमी 60% नाही पण डिस्टिंक्शनच्या अभाव असतील मार्क तुम्हाला थ्रू आउट, म्हणजे 10वी 12वी FY SY TY तर तुम्हाला ह्या फेलोशिपला काय करता येतं, अप्लाय करता येतं. आणि ही 2 महिन्याची समर रिसर्च फेलोशिप असते ती साधारणतः तुम्हाला इंडियामधल्या कुठल्याही इन्स्टिट्यूटमध्ये तुम्हाला जाऊन काय करता येतं, तिथं तुम्हाला तुमचं रिसर्च काम करता येतं. ठीक आहे. दुसरी एक अपॉर्च्युनिटी आहे की इंडियन अकॅडमी ऑफ सायन्स. तर हे मी तुम्हाला जे काही सांगते आता, माझा आवाज येतो का प्रत्येकाला? हा येतोय मॅम. हा, तर हे जे आहेत हे काय करायचं, थोडंसं नोट डाऊन करायचं आणि आपल्याला जिथं जिथं काय काय इंटरेस्ट तुम्हाला कुठं असेल तिथं तुम्ही काय करायचं, त्या वेबसाईटला जाऊन तुम्ही काय करायचं, चेक करायचं. आता इंडियन अकॅडमी ऑफ सायन्स बेंगलोरची नोटिफिकेशन मी स्वतःच तुम्हाला प्रत्येकाला देत असते दरवर्षी, बरोबर का नाही? तर तुम्ही आता स्वतः काय करायचं, आता तुम्ही कॉलेजमध्ये येत नाही त्याच्यामुळे काय करायचं, स्वतः तुम्ही थोडंसं काय करायचं, त्या वेबसाईटला जाऊन चेक करायचं का बाबा त्याचं अप्लिकेशन निघालेत का किंवा काय. तर हे काय करायचं, थोडंसं आता तुम्ही बऱ्यापैकी आता तुमचं MSc सेकंड इयरचं हाफ सेमिस्टर आपली झालीच आहे. त्याच्यामुळे काय करायचं की थोडंसं ह्या ज्या रिसर्च ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आहेत तिथं तुम्हाला आता, कारण पुढच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला 2च पेपर असतात. तुम्हाला पुढच्या सेमिस्टरला किती पेपर आहेत, सेमिस्टर 4ला सांगा किती पेपर आहेत? 2 आहेत. 2 2च पेपर आहेत. 2 पेपर. आहेत. बाकी सगळा वेळ तुम्हाला कशासाठी करायचा आहे, बाकी सगळा वेळ तुम्हाला कशासाठी दिलेला आहे, इंटर्नशिपसाठी दिलेला आहे. कशासाठी दिलेला आहे, इंटर्नशिपसाठी दिलेला आहे. त्याच्यामुळे काय करायचं की हे जे इन्स्टिट्यूट आहे तिथे जाऊन स्वतः, आता तुम्हाला वेळ आहे सध्याला घरी, तर त्यासाठी मी आता माझं एवढं आपलं लेक्चर मी का घालवते की तुम्हाला आता सध्याला वेळ आहे आणि तुम्ही बऱ्यापैकी कॉलेज नसल्यामुळे तसे फ्री आहात. त्याच्यामुळे ह्या वेबसाईटला जाऊन तिथं त्यांचे ट्रेनिंग प्रोग्राम कुठले आहेत का नाही ते बघून तिथं काय करायचं, तुम्ही काय करायचं, अप्लाय करायचं. यासाठी मी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी सांगत आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे ते म्हणजे APJ अब्दुल कलाम समर ट्रेनिंग प्रोग्राम. हाही समर असतो. आता हे जे मला वाटतं ऍप्लिकेशन निघाले असतील तर हाही जो आहे तो समर ट्रेनिंग प्रोग्राम जो आहे त्याच्यामध्ये तुम्हाला कॅन्डिडेटला साधारणतः 25,000 रुपये काय असतो स्टायपंड दिलेला जातो. ट्रॅव्हलिंग अलाउन्स एक्सेड तिचा एक 4-5 हजार रुपये तुम्हाला ट्रॅव्हलिंगचा काय असतो अलाउन्स असतो. आणि फर्स्ट इयर विद्यार्थी ह्याला काय करू शकतात, दॅट इज अप्लाय करू शकतात. आणि आता साधारणतः ह्या महिन्यामध्ये काय होतात, APJ अब्दुल कलामचे पण त्यांचं अप्लिकेशन बघा, तुमच्या त्या वेबसाईटला जा, ऑफिशियल वेबसाईटला, आणि तिथं काय करा बघा कसं असतं ते, काय म्हणजे त्याची प्रोसेस काय आहे ती. फक्त मी तुम्हाला सांगितलं की बाबा हे ट्रेनिंग प्रोग्राम पण काय आहे, PGच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. त्याच्यानंतर डॉक्टर KK कृष्णा रिसर्च असोसिएटशिप ही पण एक प्रोग्राम आहे तुमचा.
त्याच्यामध्ये कॅन्डिडेट सिलेक्टेड फॉर दिस प्रोग्राम फॉर द ऑपॉर्च्युनिटी वर्क इन द R&D प्रोग्राम्स अँड द मेन्शनर इन्स्टिट्यूट. म्हणजे हे जे खाली इन्स्टिट्यूट दिलेले आहेत, बाबा ॲटॉमिक रिसर्च सेंटर असेल, इंदिरा गांधी सेंटर फॉर ॲटॉमिक रिसर्च असेल, राजाराम राजारामन्ना सेंटर फॉर ॲडव्हान्स्ड टेक्नॉलॉजी असेल, व्हेरिएबल एनर्जी सायक्लोट्रॉन सेंटर असेल कलकत्त्याचं, ॲटॉमिक एनर्जी रेग्युलेटरी बोर्ड असेल मुंबईचं, तर ह्याच इन्स्टिट्यूटमध्ये तुम्हाला तिथं काय करता येतं, काम करता येतं. आणि ही जी स्कॉलरशिप जी आहे ती तुम्हाला 26,000 रुपये पर मंथ स्कॉलरशिप मिळते. आणि त्याच्यासाठी तुम्हाला काय लागतं, तर तुम्ही मास्टर्स असावं लागता किंवा PhD. मास्टर्स असल्यानंतर पण तुम्हाला ही फेलोशिप मिळते, पण त्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, अप्लिकेशन बघावं लागेल. म्हणजे अप्लिकेशन तुम्हाला सगळे जे अप्लिकेशन मी आता तुम्हाला हे सगळं सांगते, हे सगळं ऑनलाईन अप्लिकेशन तुम्हाला करायचे असतात. त्यामुळे तुम्ही त्या वेबसाईटला काय करायचं, जायचं, चेक करायचं आणि त्याच्यानंतर तुम्हाला जिथे इंटरेस्ट आहे तिथे तुम्ही काय करायचं, अप्लाय करायचं. तर ह्याच्यासाठी तुम्हाला साधारणतः पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर सेटनेटचा स्कोर लागतो, परंतु जर कमी अप्लिकेशन असतील तर मात्र तुम्हाला काय करता येतं, नुसतं MSc वर पण तुम्हाला तिथं काय करता येतं, अप्लिकेशन म्हणजे अप्लाय क्रायटेरिया आहे तसा अप्लिकेबल, म्हणजे त्या अर्जाचा विचार काय होतो केला जातो. आता त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाची जी आहे फेलोशिप म्हणजे वुमन सायंटिस्ट स्कीम, म्हणजे हुज ए, वुमन सायंटिस्ट स्कीम हुज ए. आता हे हुज ए जी स्कीम आहे ती वर्षभरामध्ये तुम्हाला कधी पण अप्लाय करता येते. म्हणजे तुम्ही आता जरी अप्लाय केलं तरी सुद्धा काय होतं, तुम्हाला चालते ही स्कीम. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला साधारणतः एक 15 ते 20 लाख रुपये फंडिंग तुम्हाला मिळतं तुमच्या रिसर्च प्रोजेक्टसाठी. आता तुम्ही तुमचं रिसर्चचं काम चालूच आहे, म्हणजे तुमचं बऱ्यापैकी साधारणतः एक 10% काम तर तुमचं रिसर्च झालेलं आहे. तुम्ही प्रोजेक्ट करता, बरोबर आहे, तुम्ही प्रोजेक्ट करता की नाही सगळेजण. आता अनालिटिकल केमिस्ट्री मधल्या सगळ्या विद्यार्थ्यांचं प्रोजेक्टचं काम सुरू केलंय, झालंय का तुमचं काम सुरू? येस मॅम. झालेलं आहे. मग आता तुमचं बऱ्यापैकी एक 10% 15% जे काम झालं असेल त्याच कामावरती तुम्हाला कंटिन्यू करायचं असेल किंवा तुम्हाला दुसरा तुमचा कुठला इंटरेस्ट असेल रिसर्चमध्ये, तर त्याच्या रिलेटेड तुम्ही काय करायचं, एक प्रपोजल तयार करायचं. त्याच्या रिलेटेड काय करायचं, एक प्रपोजल काय करायचं, तयार करायचं. आणि हे प्रपोजल जे आहे त्यांच्या फॉर्मॅटमध्ये, त्यांचं एक ऑनलाईनचा फॉर्मॅट आहे, त्या फॉर्मॅटमध्ये तुम्ही काय करायचं, तयार करायचं आणि हे प्रपोजल काय करायचं, पाठवायचं. साधारणतः तुम्हाला 10 ते 15 लाखाची ग्रँट आरामात मिळते आणि तुम्हाला महिन्याला साधारणतः एक 25,000 रुपये पर मंथ मिळतील, एवढी तुम्हाला काय होते, फेलोशिप मिळते. आणि ही एक चांगली स्कीम आहे तुम्हाला, की MSc नंतर तुम्हाला काय करायचं हा प्रश्न असेल तर तुम्ही हुज ए सायंटिस्टला कधी पण अप्लाय करू शकता. आणि तुम्ही साधारणतः जर तुम्ही आता हे अप्लिकेशन वर्षभरामध्ये कधीही पाठवलं BST ला तरी सुद्धा चालू शकता. असं नाही की थ्रू आउट इयर तुम्हाला कधीही काय करता येतं, अप्लिकेशन करता येतं. ह्याच्यासाठी काय टाइम बाउंड नाही की बाबा एवढ्याच महिन्यामध्ये तुम्हाला अप्लिकेशन करायचं आहे. तर जेव्हा तुम्हाला वर्षभरामध्ये कधीही अप्लिकेशन पाठवलं तरी सुद्धा तुम्ही म्हणजे ते तुम्हाला काय करता येते, सायंटिस्टची हुज ए सायंटिस्ट स्कीमची तुम्हाला काय करता येते, फेलोशिप मिळवता येते. तर हा सगळ्यात चांगला ऑप्शन आहे माझ्या मते. तुम्ही काय करा, DSCच्या वेबसाईटला जावा आणि हुज एचा जो क्रायटेरिया काय आहे तो क्रायटेरिया सगळा काय करा, चेक करून घ्या. आणि आता मला तुम्हाला इथं सगळ्या गोष्टी सांगणं काय पॉसिबल नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला फक्त सांगितलेलं आहे की कसा वे आहे, कुठं जायचं आणि कुठं काय करायचं. तर DSC डिपार्टमेंट ऑफ सायन्स अँड टेक्नॉलॉजीच्या वेबसाईटला जायचं, तिथं हुज ए, हुज बी, हुज सी, त्यानंतर किरण फेलोशिप, ह्या सगळ्या फेलोशिप्स आहेत. आणि सगळ्या फेलोशिप्स आहेत त्या लेडीजसाठी आहेत. त्यातली हुज बी आणि हुज सी हे साठी PhD क्वालिफिकेशन लागतं, परंतु हुज ए याच्यासाठी मात्र काय लागतं तुम्हाला, दॅट इज MSc कॅटेगरी लागते. म्हणजे MSc जरी असेल तरी सुद्धा चालतं. तर तुम्ही काय करायचं, त्या वेबसाईटला जाऊन काय करायचं, चेक करायचं. त्याच्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएट मेरिट स्कॉलरशिप फॉर द युनिव्हर्सिटी रँक होल्डर्स, ही एक काय आहे, तुमची UGCची फेलोशिप आहे. तर याच्यासाठी तुम्हाला काय करायचं, पर मंथ तुम्हाला म्हणजे युनिव्हर्सिटी रँक होल्डर म्हणजे आता तुमचा BSc पार्ट फर्स्टला जी कोण फर्स्ट आली असेल, आता एनालिटिकल मध्ये कोण फर्स्ट आहे मला सांगा, एनालिटिकल मध्ये कोण फर्स्ट आहे, कोण आहे, किती टक्के मार्काचा फर्स्ट आहे मला सांगा एनालिटिकल केमिस्ट्रीला आता. माझा आवाज येतो का प्रत्येकाला? येस मॅम. मला सांगा कोण फर्स्ट आहे आता अनालिटिकल केमिस्ट्रीमध्ये. नाही माहित मॅम, मे बी आकाश बुसरे. बर ठीक आहे. नाहीतर अनुपमा. युनिव्हर्सिटी रँक होल्डर जे असतात, युनिव्हर्सिटी रँक होल्डरला तुम्हाला काय असतो की जो फर्स्ट येतो त्यालाच फक्त काय करता येतं, अप्लिकेशन करता येतं. आणि त्याच्यासाठी काय करावं लागतं की तुम्हाला इन्स्टिट्यूट कडून लेटर घ्यावं लागतं की हा काय फर्स्ट रँक आहे याचा, ह्या ब्रँचमध्ये काय आहे याचा फर्स्ट काय आहे त्याचा रँक आहे, हे पत्र तुम्हाला दिलं आणि ते तुम्ही ऑनलाईन अप्लिकेशन केलं की तुम्हाला ही काय होते, फेलोशिप काय होते, मिळते. मग BSc रँकर असेल तरी तुम्हाला MSc ला फेलोशिप मिळते. MSc ला तुम्ही रँकर असाल, MSc पार्ट फर्स्टला, तर MSc सेकंड इयरला तुम्हाला ही काय होते, म्हणजे तुम्हाला स्कॉलरशिप मिळते. आणि साधारणतः 3,000 ते 3,500 रुपये काय आहे तुम्हाला, तुमची ही काय पर मंथ तुम्हाला ही काय मिळते, स्कॉलरशिप मिळते.
त्यानंतर इंदिरा गांधी स्कॉलरशिप फॉर द सिंगल गर्ल चाइल्ड. आता हे मात्र फेलोशिप जी आहे ती एकच, म्हणजे तुम्हाला कोणी दुसरा भाऊ बहीण नाही आणि एकच तुम्ही काय आहात, अपत्य तुमच्या आई वडिलांना आहात, अशा विद्यार्थिनींना ही काय होते, सिंगल फेलोशिप मिळते. आणि माझ्या मते अनालिटिकल केमिस्ट्रीमध्ये कोणी नसावं, कारण मी BMSc भाग 1 मध्ये असताना तुम्हाला ही फेलोशिप सांगितली होती. मग बहुतेक कोणी नसावं याच्यासाठी. कोण आहे का एलिजिबल यासाठी, इंदिरा गांधी स्कॉलरशिप फॉर द सिंगल गर्ल चाइल्ड? आहे का? नो मॅम. हा, बहुतेक करून नसावं, कारण एकच मूल अपत्य असेल आणि PG साठी किंवा अंडर ग्रॅज्युएट साठी प्रत्येकासाठी ही काय आहे, दॅट इज ही फेलोशिप आहे. हा, त्याच्यानंतर ही सगळ्यात महत्वाची किशोर वैज्ञानिक दॅट इज अ प्रोत्साहन योजना, ही पण स्कॉलरशिप आहे PGच्या विद्यार्थ्यांसाठी. आणि ही जी आहे ती गव्हर्नमेंट ऑफ इंडिया, डिपार्टमेंट ऑफ सायन्स अँड टेक्नॉलॉजी ची फेलोशिप आहे. साधारणतः 5,000 पर मंथ आणि कंटिजन्सी तुम्हाला 20,000 रुपये मिळते. आणि सगळं म्हणजे UGच्या विद्यार्थ्यांसाठी, PGच्या विद्यार्थ्यांसाठी जवळजवळ 7,000 रुपये फेलोशिप आहे पर मंथ आणि 28,000 रुपये तुम्हाला काय असते, कंटिजन्सी असते. तर याच्यामध्ये तुम्हाला काय करावं लागतं, तर हे जर ऍप्लिकेशन जे आहे किशोर वैज्ञानिक, ह्याच्यासाठी सेमच तुम्हाला रिसर्च प्रपोजल काय करावं लागतं, पाठवावं लागतं. म्हणजे तुमचा जो रिसर्च आहे त्याच्या रिलेटेड तुम्हाला एक ऍब्स्ट्रॅक्ट तयार करावा लागतो, सिनॉप्सिस. आणि तो सिनॉप्सिस तुम्हाला काय करावं, पाठवावा लागतो, सेंड करावा लागतो, ऑनलाईन ऍप्लिकेशन करावं लागतं. ह्याच्यामध्ये स्क्रीनिंग मेथड आहे, त्याच्यामध्ये तुमचा इंटरव्ह्यू होतो, त्याच्यानंतर तुम्हाला त्या प्रोजेक्ट बद्दल तुमचे इंटरव्ह्यू होतं, तुमचं प्रेझेंटेशन होतं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये स्क्रीनिंग करून काय करतात, विद्यार्थी काय केले जातात, सिलेक्ट केले जातात. तर ही एक चांगली तुम्हाला PGच्या विद्यार्थ्यांसाठी चांगली स्कॉलरशिप आहे, किशोर वैज्ञानिक प्रोत्साहन योजना. हा, आता हे मात्र एक नवीन आहे की HDFC एज्युकेशनल क्रायसिस स्कॉलरशिप सपोर्ट, म्हणजे इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लासेस, म्हणजे साधारणतः ज्यांचं उत्पन्न काय आहे 3 लाखापेक्षा कमी आहे, अशा विद्यार्थ्यांना काय करता येते, ही फेलोशिप म्हणजे ही जी एज्युकेशनल लोन टाईप जी एलिजिबिलिटी आहे त्यासाठी तुम्हाला काय करता येतं, अप्लाय करता येतं. साधारणतः तुमच्यामध्ये कोण असेल तर बघा की त्यांचं काय आहे की उत्पन्न जे आहे ते 3 लाखापेक्षा कमी आहे. म्हणजे ज्यांचे वडील शेती करतात त्यांचं ऑटोमॅटिकच उत्पन्न कसं असतं, ज्यांचे पालक तुमच्या कुणाच्या शेती करत असतील आणि तुमचं जर उत्पन्न 3 लाखाच्या पेक्षा कमी असेल तर तुम्ही ह्या फेलोशिपला काय करू शकता, अप्लाय करू शकता. त्याच्यामध्ये अशी क्रायटेरिया नाही की तुम्हाला BSc नंतरच करावं लागेल, तुम्ही MSc पार्ट फर्स्ट झाल्यानंतर सेकंड इयरला जरी अप्लाय केलं तरी सुद्धा काही प्रॉब्लेम नाही, ही फेलोशिप मिळते. त्याच्यामध्ये तुम्हाला त्याच वेबसाईटला जायचं आणि त्या वेबसाईटला जाऊन तिथे तुमचे त्या पद्धतीने तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला काय करावं, द्यावे लागतात. पण यासाठी फक्त तुम्हाला एकच लागतं की डिपार्टमेंट म्हणजे कॉलेजकडून तुम्हाला बोनाफाईड आणि रेकमेंडेशन लेटर काय लागतं, घ्यावं लागतं. रेकमेंडेशन लेटर आणि तुमचं ह्या म्हणजे कॉलेजमध्ये ऍडमिशन आहे यापासून असं तुम्हाला काय लागतं, एक बोनाफाईड सर्टिफिकेट घ्यावं लागतं आणि तुम्हाला प्राचार्यांचं एक रेकमेंडेशन लेटर लागतं. ह्या 2 गोष्टी तुमच्याकडे असतील आणि ज्यांचं उत्पन्न काय आहे 3 लाखापेक्षा कमी आहे त्या सगळ्यांना ही फेलोशिप काय करता येते, या फेलोशिपला अप्लाय करता येतं. त्यानंतर नॅरो टर्म सेक्सारी स्कॉलरशिप जी आहे हाही एक प्रोग्राम चांगला आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला PGचे जे विद्यार्थी आहेत प्युअर सायन्समध्ये, जे म्हणजे प्युअर बेसिक सायन्स मध्ये जे पोस्ट ग्रॅज्युएशन करतात ह्या विद्यार्थ्यांसाठी काय आहे, तर ही स्कॉलरशिपचा प्रोग्राम आहे. साधारणतः जानेवारी ते मार्च हा पिरियड असतो, परंतु आता कोविड पेंडेमिकमुळे सगळ्या स्कॉलरशिप ज्या आहेत त्यांचं काय गेलं, ड्युरेशन वाढवलेलं आहे. त्यामुळे त्या सध्या थ्रू आउट द इयर चालू आहेत. त्यामुळे तुम्ही काय करायचं, त्या वेबसाईट ह्याला काय करायचं, जायचं आणि तुम्ही काय करायचं, बघायचं की बाबा इथं आहे का, ओपनिंग आहे का किंवा काय आहे का, हे सगळं काय करायचं बा. आणि लेक्चर झाल्यानंतर मी ही जी वर्डची फाईल आहे ती तुम्हाला मी व्हॉट्सअपला शेअर करणारच आहे. त्याच्यामुळं काय की तुम्ही परत आणखीन तुम्हाला वेबसाईट वगैरे काय पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, घेऊ शकता. त्यानंतरची दुसरी एक महत्वाची जी आहे म्हणजे ती इन्स्पायर प्रोग्राम. आता हा इन्स्पायर प्रोग्राम आहे तो तुम्हाला माहितच आहे. त्याच्यामध्ये हा जो आहे तो 12वीचा पार्ट आहे, सीट्स. पण शी आणि अरोक हे 2 प्रोग्राम जे आहेत ते मात्र आपल्याला PG साठी वापरतात. आता सीट्स म्हणजे काय, दॅट इज अ स्कीम फॉर अर्ली अट्रॅक्शन ऑफ द टॅलेंट. अर्ली अट्रॅक्शन ऑफ द टॅलेंट म्हणजे 11वी-12वीचे जे विद्यार्थी असतात त्यांच्यासाठीचा हा प्रोग्राम आहे. त्यानंतरचा सेकंड स्कॉलरशिप फॉर द हायर एज्युकेशन, म्हणजे हा जो आहे प्रोग्राम स्कॉलरशिप फॉर द हायर एज्युकेशन, ह्याच्यामध्ये तुम्हाला इन्स्पायर स्कॉलरशिप मिळते. आणि त्याच्यानंतरचा दुसरा तुमचा प्रोग्राम जो आहे तो म्हणजे एक्सक्लुएड ऑपॉर्च्युनिटी फॉर द रिसर्च करिअर्स. हा पण PG साठीचा प्रोग्राम आहे, ह्याच्यामध्ये पण इन्स्पायर फेलोशिप आहे. ही जशी तुमची विद्यार्थ्यांसाठी आहे तसेच फॅकल्टीसाठी सुद्धा इन्स्पायर फेलोशिप आहे. आणि मला वाटतं की आपल्यातल्या 2 फॅकल्टीनी ह्याला अप्लाय पण केलेला आहे. तर ही इन्स्पायर फेलोशिप पण काय आहे, तुमच्यासाठी आहे. त्यानंतर शिक्षा सहयोग स्कॉलरशिप फॉर द पोस्ट ग्रॅज्युएट स्टुडंट, ही पण एक चांगली फेलोशिप आहे. ह्याच्यासाठी इलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे बघा, तर
MSc असायला पाहिजे. स्टुडंट कॅन जेंडर कॅन बी अप्लाय. देअर आर फॅमिली इन्कम शुड बी दॅट इज लेस दॅन 3 लाख. म्हणजे आत्ताच मगाची जी स्कॉलरशिप होती तशीच त्यांचा इन्कम काय आहे 3 लाखापेक्षा कमी आहे, त्यांनी ह्या फेलोशिपला काय करू शकता, अप्लाय करू शकता. आणि साधारणतः 12,000 रुपये पर इयर काहीतरी ह्यांचा काय होतं, ही स्कॉलरशिप मिळते. आणि त्याच्यानंतरची दुसरी आहे ती म्हणजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क स्कीम. ही महाराष्ट्र एलिजिबिलिटी म्हणजे आपली स्टेट गव्हर्नमेंटची ही काय स्कॉलरशिप आहे. तर याच्यासाठी पण तुम्हाला काय करू शकता, म्हणजे तुम्ही काय करू शकता, त्या वेबसाईटला जाऊन हे काय आहे, म्हणजे काय तुम्हाला हे काय काय क्रायटेरिया लागतो किंवा काय करू शकता ते तुम्ही काय करू शकता, त्या वेबसाईटला जाऊन तुम्ही काय करू शकता, चेक करू शकता. ह्याच्यामध्ये ही स्टेट गव्हर्नमेंटची स्पेशली महाराष्ट्र स्टेट गव्हर्नमेंटची स्कॉलरशिप आहे. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये तुम्हाला फर्स्ट इयरला 60% पेक्षा मार्क जर जास्त असतील तर आरामात तुम्हाला हे काय करता येते, स्कॉलरशिप काय करता येते, तुम्हाला मिळवता येते. तर ह्या सगळ्या काय झाल्या, स्कॉलरशिप झाल्या. स्पेशली ह्या सगळ्या पोस्ट ग्रॅज्युएटसाठी काय स्कॉलरशिप आहेत. तर बघा, तुम्हाला जिथं कुठे इंटरेस्ट असेल तिथे तुम्ही काय करा, अप्लाय करा. आणि ही जी वर्डची फाईल आहे ती तुम्हाला मी असेच व्हॉट्सअपला टाकणार आहे. तर तुम्हाला कुठली काय अजून माहिती पाहिजे असेल तर तुम्ही त्या वेबसाईटला जाऊन त्या लिंकला जाऊन तुम्ही काय करू शकता, चेक करू शकता. आणि साधारणतः माझं असं म्हणणं आहे की तुम्ही ऍप्लिकेशन पाठवून तर द्या. मिळणार नाही हे आधीच विचार करून तुम्ही ऍप्लिकेशन हे करू नका. तर साधारणतः ज्यांचं प्रोजेक्ट रिसर्च वर्क जरा चांगला आहे, चांगल्या एरियामध्ये आहे, तर त्यांनी थोडंसं त्यांच्या त्यांच्या गाईडची काय करायची, मदत घ्यायची. आणि काय करायचं, साधारणतः हुज एजचं प्रपोजल काय करायचं, प्रत्येकाने करायचं. माझं असं म्हणणं आहे की अनालिटिकल केमिस्ट्रीचे सगळेच्या सगळे जे 19 स्टुडंट आहेत त्याच्यामध्ये आता किती लेडीज आहेत, तुम्ही किती मुली आहे का तुम्ही अनालिटिकलला? किती मुली आहेत अनालिटिकलला? 9-10 आहेत मॅडम. 9-10 मुली आहेत. चालेल. तर त्या सगळ्या 9-10 मुली जेवढ्या असतील त्यांनी काय करायचं आहे, हुज एच प्रपोजल काय करायचं, सेंड करायचं आहे. लक्षात आलं का? इट इज कंपल्सरी म्हणा असं वाटल्यास तर. आणि त्याच्यासाठी जी काय मदत लागेल ती सगळी तुम्हाला त्यांच्या त्यांच्या मेंटॉरकडून काय करायचं, तुम्ही ती मदत घ्यायची आहे. आता तुम्हाला वर्कशॉपमध्ये कसं प्रपोजल करायचं, म्हणजे कसा पेपर लिहायचा वगैरे ह्या गोष्टी तुम्हाला शिकवलेल्या आहेत. आणि तुम्हाला एक चांगली संधी आहे की तुमचं तुम्ही आता, आणि आताही कसं कॉलेज नाही, प्रॅक्टिकल नाही, त्यामुळे तुम्हाला भरपूर वेळ आहे. त्यामुळे जो तुमचा जो वेळ आहे तो चांगल्या कामासाठी आता काय करायचं, हे करायचं. कारण पुढच्या हाफ टर्म मध्ये तुम्हाला आता इंटर्नशिप करायचीच आहे. म्हणजे आयदर तुम्ही कंपनीमध्ये इंटर्नशिप करा किंवा फुल टाइम तुम्ही काय करा, लॅबमध्ये प्रोजेक्ट करा, असं असणार आहे ना तुम्हाला. कारण 2च पेपर तुम्हाला थेअरीचे आहेत पुढच्या सेमिस्टरला. त्याच्यामुळे काय करायचं की आत्ताच काय करायचं की आपल्याला इंटर्नशिप कुठं करता येईल, कुठं काय करता येईल, ह्याचं काय करायचं, थोडंसं काय करायचं, घरी बसून काय करायचं, स्टडी करायचं. यासाठी मी तुम्हाला ह्या सगळ्या ज्या स्कॉलरशिपचे ट्रेनिंग प्रोग्राम जे आहेत त्याच्याबद्दल माहिती दिलेली आहे. तर तुम्ही त्या त्या वेबसाईटला काय करायचं, जायचं आणि चेक करायचं की बाबा कुठं आता ओपनिंग आहेत आणि कुठं काय आपण काय करू शकतो, अप्लाय करू शकतो. समजलं का? येस मॅम. ओके. आता आपण आपला जो पार्ट राहिलेला आहे थोडा बघूयात. अँटीहिस्टॅमाइन्स मध्ये पहिल्यांदा आपण बघितलं होतं म्हणजे सिट्रिझिन हायड्रोक्लोराइड. आय थिंक सिट्रिझिन हायड्रोक्लोराइडचं आपण अनालिसिस बघितलं होतं. राहिलेलं आहे ते म्हणजे डायफिन हायड्रॅबिन हायड्रोक्लोराइड आणि सायप्रोहेप्टॅडिन हायड्रोक्लोराइड. हे 2 आपले काय झाले होते, मेडिसिन टॅबलेट जे म्हणजे हे कंटेंट आहेत ह्याच फक्त काय राहिलं होतं, आपल्याला अनालिसिस स्टडी करायचं राहिलं होतं. तर सिट्रिझिन हायड्रोक्लोराइड अँटी अलर्जिक टॅबलेट आहे. आता याच्यामध्ये टॅबलेटचं अनालिसिस कसं करायचं, आता हे आपण बघितलं होतं. हे जे मध्ये सिट्रिझिन हायड्रोक्लोराइड हे कशी असते, व्हाईट कलरची काय असते, पावडर असते. आणि पोटॅन्शिओमेट्रिकली काय करतो आपण, ह्याचं टायट्रेशन म्हणजे पोटॅन्शिओमेट्रिकली अनालिसिस करतो. आता इट इज अ कन्व्हिनियंट अँड युजफुल मेथड फॉर डिटर्माइनिंग द इक्विव्हॅलन्स पॉईंट ऑफ द टायट्रेशन अँड द पॉईंट ॲट विच द स्टॉइशियोमेट्रिक अनालिटिकल रिएक्शन इज कम्प्लीट. म्हणजे पोटॅन्शिओमेट्रिकली आपण काय करतो, सिट्रिझिन टॅबलेटचं काय करतात, अनालिसिस करतात. आता हे अनालिसिस करताना इफ अन इंडिकेटर इलेक्ट्रोड इज सेन्सिटिव्ह टू द कॉन्सन्ट्रेशन ऑफ द केमिकल undergoing the enzymatic reaction and the reference electrode whose potential is not sensitive to any dissolved chemical in the solution. जेव्हा बऱ्याच वेळा काय होतं की हे जे सिट्रिझिन हायड्रोक्लोराइडचं कॉन्सन्ट्रेशन जर जास्त झालं तर इलेक्ट्रोड जे असतात त्या इलेक्ट्रोडची सेन्सिटिव्हिटी काय होते, कमी होते. त्याच्यामुळं जेव्हा आपण हे अनालिसिस करतो तेव्हा एकच गोष्ट लक्षात ठेवायची की हे सगळे जे डायल्युशन्स असतात ते एकदम लो कॉन्सन्ट्रेशनला असतात. म्हणजे मिलीग्रॅम मध्ये आपण काय करतो, ह्याचे सोल्युशन्स काय करतो, तयार करून घेतो. आणि मग त्याचं काय करतात, पोटॅन्शिओमेट्रिकली काय करतात, अनालिसिस करतात.
आता हे पोटॅन्शियोमेट्रिकली अनालिसिस कसं करायचं, तर त्यासाठी काय करतो बघा आपण, वेट ॲक्युरेटली 0.1 ग्रॅम ऑफ दॅट इज अ सिट्रिझिन हायड्रोक्लोराइड पावडर अँड डिझॉल्व्ड इन दॅट इज 70 ml ऑफ दॅट इज अ मिक्सचर ऑफ 70 ml ऑफ मिक्सचर ऑफ 30 व्हॉल्यूम ऑफ वॉटर अँड 70 व्हॉल्यूम ऑफ द ॲसिटोन. म्हणजे 70 ml ॲसिटोन आणि 30 ml वॉटर, हे जे तुमचं काय घेतलेलं आहे आपण, जी सोल्युशनची जे डिझॉल्व साठी जो रिएजन घेतलेला आहे त्याच्यामध्ये काय करतात, डिझॉल्व करून घेतात आणि टायटेट विथ दॅट इज अ 0.1 मोलार सोडियम हायड्रॉक्साईड दॅट इज अ युजिंग दॅट इज अ 0.1 मोलार सोडियम हायड्रॉक्साईड 0.1 मोलार तयार करतात आणि पोटॅन्शियोमेट्रिकली काय करतात, ह्याचं टायट्रेशन करतात. आता हे पोटॅन्शियोमेट्रिकली टायट्रेशन कसं करायचं, तर पोटॅन्शियोमीटर मध्ये आपण बघतो, जसं तुम्ही कंडक्टोमीटरवरती टायट्रेशन करता, केले ना तुम्ही कंडक्टोमीटरवर टायट्रेशन. आता FY, SY, TY पासून, FY नसेल पण SY पासून तरी तुम्ही कंडक्टोमेट्रिकल टायट्रेशन बघितलं, ऍसिड बेस टायट्रेशनचं 0.1 नॉर्मल HCl वर्सेस 0.1 नॉर्मल NaOH. पोटॅन्शियोमेट्रिकली कंडक्टोमेट्रिकली टायट्रेशन तुम्ही बघितलेत ना. आणि माझ्या मते MSc येस भाग मॅम. 1 ला तुम्हाला पोटॅन्शियोमीटर पण आहे, पोटॅन्शियोमेट्रिक टायट्रेशन्स आहेत ना करायला, येस मॅम. आहे ना, केलं आहे ना पोटॅन्शियोमीटर आपल्या कॉलेजमध्ये. हो. हा, तर मग अशा सिंपल टेक्निक आहे की याच्यामध्ये काय करतात, तुमचा जो बीकर असतो त्याच्या बीकरमध्ये आपल्याला ज्याचं अनालिसिस करायचं आहे. आता इथं आपण काय करतो, सिट्रिझिन हायड्रोक्लोराइड घेतो, सिट्रिझिन हायड्रोक्लोराइडचं सॅम्पल तयार करून घ्यायचं. ते कशामध्ये डिझॉल्व करायचं, 70 ml ॲसिटोन आणि 30 ml वॉटर याच्यामध्ये काय करायचं, कम्प्लीट डिझॉल्व करून घ्यायचं आणि हे जे सॅम्पल आहे ते 0.1 नॉर्मल सोडियम हायड्रॉक्साईड बरोबर टायट्रेट करायचं पोटॅन्शियोमेट्रिकली. याच्यामध्ये 0.1 मोलार सोडियम हायड्रॉक्साईड करस्पॉन्ड टू दॅट इज 0.01539 ग्रॅम ऑफ दॅट इज सिट्रिझिन हायड्रोक्लोराइड. हे त्याचं काय आहे, दॅट इज कॅल्क्युलेशनला आपण काय केलं, हे केलेलं आहे. त्यानंतर सिट्रिझिन टॅबलेटचं क्रोमॅटोग्राफी, लिक्विड क्रोमॅटोग्राफीने काय करतात, टेक्निकने काय करतात, अनालिसिस करतात. आता लिक्विड क्रोमॅटोग्राफी टेक्निक जी आहे त्याच्यामध्ये लिक्विड क्रोमॅटोग्राफी प्रिन्सिपल काय आहे, दॅट इज अ सेपरेशन बेस्ड ऑन दॅट इज अ डिस्ट्रीब्युशन बिटवीन टू फेजेस वेअर द सॅम्पल कॉम्पोनंट्स इज प्रोबॅबली बाय द लिक्विड विच पर्क्युलेट्स ऑन द सॉलिड स्टेशनरी फेज. याच्यामध्ये लिक्विड क्रोमॅटोग्राफी मध्ये काय होतं की सॉलिड स्टेशनरी फेज आहे, त्या सॉलिड स्टेशनरी फेज मध्ये हा कॉम्पोनंट काय होतो, दॅट इज पर्क्युलेट होतो. म्हणजे आपल्याला जे सॅम्पल अनालिसिस करायचं आहे त्याचं पर्क्युलेशन हे काय होतं की सॉलिड स्टेशनरी फेज मध्ये होतं. तर आता हे जर प्रोसिजर कशी आहे, काय करतात ह्याच्यामध्ये पहिल्यांदा, तर लिक्विड क्रोमॅटोग्राफी जेव्हा करतो आपण तेव्हा सिट्रिझिन हायड्रोक्लोराइडची, तेव्हा काय करतात, वेट दॅट पावडर दॅट इज 20 टॅबलेट, 20 टॅबलेटचं काय करतात, पावडर करून घेतात आणि वेट ॲक्युरेटली द क्वांटिटी ऑफ द पावडर कंटेनिंग दॅट इज अबाउट 25 मिलीग्राम सिट्रिझिन हायड्रोक्लोराइड. म्हणजे 20 टॅबलेटची पावडर जरी केली तरी त्यातलं 25 मिलीग्राम MGच आपण काय करतो, सिट्रिझिन हायड्रोक्लोराइड टॅबलेट पावडरचं वेट करून घेतो अँड ऍट दिस दॅट इज अ मोबाईल फेज. आणि त्याच्यामध्ये ती मोबाईल फेज काय केली, म्हणजे त्या मोबाईल फेजमध्ये सोल्युशन काय होतं, क्लिअर करतो. म्हणजे जसं की तुम्ही पेपर क्रोमॅटोग्राफी मध्ये करता की तुम्हाला ज्याची पेपर क्रोमॅटोग्राफी करायची आहे, ज्या सॅम्पलची, ते सॅम्पल पहिल्यांदा प्रॉपर सॉल्व्हरमध्ये काय करून घेता, डिझॉल्व करून घेता आणि मग ते तुम्ही काय करता, पेपरवरती लोड करता. सेम तसंच इथं आता पेपरवरती आपण लोड करत नाही, तर इथं काय करतात, कॉलम मध्ये आपण काय करतो, ते सॅम्पल काय करतो, इंजेक्ट करतो, इंजेक्टरमध्ये काय करतो, इंजेक्ट करतो. त्यासाठी आता इथं 25 मिलीग्रामची सिट्रिझिन हायड्रोक्लोराइड टॅबलेट आपण घेतली, म्हणजे वजन करून 25 मिलीग्राम घेतलं की त्याच्यामध्ये परत काय करायचं की मोबाईल फेज काय करायची, ऍड करायची आणि त्याच्यानंतर जे सोल्युशन होईल त्या सोल्युशन मधलं 1 ml सोल्युशन काय करायचं, परत 10 टाइम काय करायचं, डायल्यूट करायचं. म्हणजे त्यातलं परत काय करायचं, 25 मिलीग्राम आपण काय घेतली, पावडर घेतली आणि ती आपण साधारणतः काय केली की 50 ml मोबाईल फेज जी आहे तयार केली आहे त्याच्यामध्ये डिझॉल्व केली. आता त्यातलं परत काय करायचं, 1 ml फक्त सोल्युशन घ्यायचं आणि ते परत काय करायचं, 10 ml ला डायल्यूट करायचं. म्हणजे एवढं डायल्यूट काय असतं ते सोल्युशन असतं. आणि त्याच्यामध्ये रेफरन्स सोल्युशन कुठलं वापरलेलं आहे, दॅट इज 0.0%, दॅट इज वेट बाय व्हॉल्यूम सोल्युशन ऑफ सिट्रिझिन हायड्रोक्लोराइड. हे स्टँडर्ड सोल्युशन आहे सिट्रिझिन हायड्रोक्लोराइडचं आणि ते परत काय करायचं, डायल्यूट दॅट इज 1 ml सोल्युशन अँड दॅट इज परत त्यातलं काय करायचं, 1 ml घ्यायचं आणि परत ते काय करायचं, 10 ml त्याच्यामध्ये मोबाईल फेज टाकून परत ते काय करायचं, डायल्यूट करून घ्यायचं. आता इथं परत क्रोमॅटोग्राफिक सिस्टीममध्ये जो कॉलम वापरलेला असतो तो कॉलम कसा, स्टेनलेस स्टीलचा कॉलम आहे, 25 सेंटीमीटर बाय 4.6 mm त्याची काय लेंथ आहे आणि इट इज पॅक्ड विथ दॅट इज ऑक्टॅडेसिलेन केमिकल बॉन्डेड विथ दॅट इज पोरस सिलिका. हा जो कॉलम असतो तो ऑक्टॅडेसिल कॉलम वापरतात. याच्यामध्ये जनरली पोरस सिलिका काय असते आणि हा जो कॉलमची जी विड्थ आहे ती किती असते, 5 मायक्रोमीटर असते. सॅलिसिलिकाच्या ज्या कॉलमची विड्थ आहे ती 5 मायक्रोमीटर असते. आता जी मोबाईल फेज आपण वापरणार आहे सोल्युशन म्हणजे आपलं सिट्रिझिन हायड्रोक्लोराइड डिझॉल्व करण्यासाठी, ते कसं तयार करतो आपण, दॅट इज 0.19 ग्रॅम ऑफ 15 सल्फोनिक ऍसिड सोडियम सॉल्ट in 300 ml of the water and added that is a 70 ml of acetonitrile and mix.
म्हणजे 300 ml वॉटर आणि 700 ml ॲसिटोनायट्राइल ह्याच्यामध्ये 0.19 ग्रॅम काय होतो हेप्टेन सल्फोनिक ऍसिड आपण काय करतो सोडियम सॉल्ट जो आहे हेप्टेन सल्फोनिक ऍसिडचा तो काय केला जातो डिझॉल्व्ह केला जातो आणि त्याचा जो पीएच आहे तो सल्फ्युरिक ऍसिड ऍड करून काय केला जातो ऍडजस्ट केला जातो तो सल्फ्युरिक ऍसिड ऍड करून कितीला ऍडजस्ट करायचा तर 3.2 ला काय करायचं ऍडजस्ट करायचं आता ह्यासाठी वापरणारं सल्फ्युरिक ऍसिड जे आहे ते किती 0.0 मोलार 0.05 मोलारचं काय सल्फ्युरिक ऍसिड आहे आता आपण इथपर्यंत मागच्या लेक्चरला आलो होतो आणि मी तुम्हाला हाऊ टू प्रिपेअर दॅट इज 0.05 मोलर सल्फ्युरिक ऍसिड हा प्रश्न विचारला होता बरोबर आहे की नाही सांगा मला आता की 0.05 मोलर सल्फ्युरिक ऍसिड कसं तयार प्रिपेअर करायचं मॅम वेट इंटू डेन्सिटी करून त्याचं वेट काढायचं ग्रॅम मध्ये तुम्हाला सगळे व्हॉल्यूम इंटू कॅल्क्युलेशन डेन्सिटी. सांगितले होते बरोबर आहे का मी परवाच्या लेक्चरला तुम्हाला सगळे दिले होते वेगवेगळे सोल्युशन कसे प्रिपेअर करायचे आणि तुम्ही ते लिहून पण घेतले होते केले का सगळे त्याचं कॅल्क्युलेशन प्रत्येकाने हो मॅम. हा सांगा पहिलं कुठलं सांगितलं होतं मी टू नॉर्मल एचसीएल. 2 नॉर्मल एचसीएल सांगा 2 नॉर्मल एचसीएल कसं प्रिपेअर करायचंय मॅम आधी त्याला व्हॉल्यूम इंटू डेन्सिटीने त्याचं वेट काढायचं ग्रॅम मध्ये. मला कॅल्क्युलेशन सांग मला त्याचं वेट काढायचं आणि हे काय सांगू नकोस मॅम कॅल्क्युलेशन 360 360 मल्टिप्लाय बाय 1.17 इट गिव्स अस 424.08 ग्रॅम ऑफ एचसीएल. 2 नॉर्मल एचसीएल जर प्रिपेअर करायचा असेल तर ते कशापासून तयार करणार आधी मला सांगा तुम्ही मी तुम्हाला 2 आठवडे झाले हे दिलेलं आहे तुम्हाला सगळे कॅल्क्युलेशन आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की हे सगळे कॅल्क्युलेशन तुम्ही करायचे आहेत एकानं सुद्धा केलेले आहेत कॅल्क्युलेशन सगळे मी काय मूर्ख आहे म्हणून तुम्हाला सांगितले होते एमएससी ला तुम्ही आहात आता अजून 6 महिन्यानंतर तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएट म्हणून बाहेर पडणार डिग्री घेऊन आणि तुम्हाला एखाद्या नॉर्मल सोल्युशन तयार करायला सांगितलं तर तुम्हाला जर तयार करायला येत नसेल तर काय डिग्रीला ते अर्थ आहे तुमच्या आणि आता मी बोलायला लागले की तुम्ही बऱ्यापैकी सगळेजण लेफ्ट होऊन जाता आता मला सांगा लेक्चर चालू केलं तेव्हा 12 विद्यार्थी होते आता 9 विद्यार्थी आहेत म्हणजे काय चाललंय काय तुमचं नक्की तुम्हाला जर शिकायचं नसेल तर काय कंपल्शन नाहीये असंही आता मी सिलेबस डिक्लेअर करू शकते 2च पॉईंट आलेले आहेत तुमचं तुम्ही करून घ्या टू नॉर्मल एचसीएल जर आपल्याला प्रिपेअर करायचं असेल तर आपण कसं प्रिपेअर करणार साधी सिंपल गोष्ट आहे बरं तुम्ही कशापासून 2 नॉर्मल एचसीएल तयार करणार हे तरी मला सांगा मागच्या लेक्चरला पण आपण इथपर्यंत आलो होतो आणि इथल्यानंतर मी तुम्हाला प्रश्न विचारला तुम्हाला तो आला नाही म्हणून मी तुम्हाला सगळे सोल्युशन सांगितले कसे करायचे ते ऍटलिस्ट अनालिटिकल केमिस्ट्रीच्या विद्यार्थ्याला तर ते यायला पाहिजे कॉन्सन्ट्रेटेड एचसीएल पासून तयार करणार कॉन्सन्ट्रेटेड एचसीएल ची नॉर्मॅलिटी किती असते बल्क मध्ये जे कॉन्सन्ट्रेटेड एचसीएल मिळतं त्याची नॉर्मॅलिटी किती असते 11. किती असते 12 नॉर्मल मॅम. 11.5 म्हणजे साधारणतः 11 नॉर्मलचं असतं कॉन्सन्ट्रेटेड एचसीएल जे असतं ते बल्कमध्ये जे कॉन्सन्ट्रेशन मिळतं म्हणजे साधारणतः ते किती साधारणतः आपण 10.9 म्हणजे 11 नॉर्मलचं पकडतो असं समजून चालला की बल्क जे कॉन्सन्ट्रेटेड एचसीएल आहे ते 11 नॉर्मलचं आहे मग तुम्हाला आता काय करायचं 2 नॉर्मलचं एचसीएल तयार करायचं आणि किती सांगितलं मी 1 लिटर सगळे कॉन्सन्ट्रेशन 1 लिटर करायचे आहेत म्हणजे 2 नॉर्मल एचसीएल तुम्हाला किती बनवायचं 1 लिटर बनवायचं आहे कसं करणार मग N1V1 is equal to N2V2. N1V1 is equal to N2V2 आता N1 म्हणजे काय तुम्हाला कुठलं सोल्युशन बनवायचं आहे 2 नॉर्मलचं बरोबर का V2 म्हणजे काय तुमचं किती बनवायचं तुम्हाला ते 1 लिटर म्हणजे 1000 ml
आता ते इज इक्वल टू N2V2. N2 म्हणजे काय, कोणापासून बनवणार आहात तुम्ही? कॉन्सन्ट्रेटेड HCl. कॉन्सन्ट्रेटेड HCl ची नॉर्मॅलिटी किती झाली? 11 नॉर्मल. आणि ते तुम्हाला किती घ्यावं लागेल हे तुम्हाला काय करायचं, कॅल्क्युलेट करायचं. म्हणजे काय होईल सांगा मला, काय फॉर्म्युला आला मग? जे NN1 upon तुम्हाला N2 into 1000 2 divided by into 1000 डिवायडेड बाय 11. बरोबर ना? Yes, ma'am. yes ma'am. कॅल्क्युलेशन 170.1 172 ग्रॅम नाही. आता .4 कॉन्सन्ट्रेटेड HCl काय सॉलिड आहे का? ml. ml. मग 172 ml तुम्ही काय घेतलं, कॉन्सन्ट्रेटेड HCl घेतलं आणि ते कितीला डायल्यूट केलं? 1000 ml ला. 1 लिटरला. 1000 ml म्हणजे काय झाले, 1 लिटर झाले. त्याला डायल्यूट केले किती, नॉर्मॅलिटी किती होणार आहे? 2 normal. 2 नॉर्मल होणार आहे. आता ह्याच्यापासून आपल्याला कुठलेही नॉर्मल सोल्युशन करता येतात ना. मला सांगा आता 0.05 नॉर्मलचे HCl प्रिपेअर करायचं कसं करणार? मॅम N1V1 यूज करून फॉर्म्युला यूज काय करून. कॅल्क्युलेशन काय येईल त्याचं पण? N1 झालं की समजलं की आता. मॅम 0.05 into 1000 divided by 11. 0.05 म्हणजे ज्या नॉर्मलचं आपल्याला बनवायचं आहे ते किती बनवायचं आहे त्यानं मल्टिप्लाय करायचं आणि त्याला डिवायडेड बाय काय करायचं, कॉन्सन्ट्रेटेड HCl ची नॉर्मॅलिटी असते त्यानं काय करायचं, डिवाइड करायचं. आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला 0.5 नॉर्मलचे HT सुपर बनवायचं, सांगा बरं आता मला. कसं कराल? 0.5 नॉर्मल काय, 0.5 नॉर्मलचं काय बनायचं तुम्हाला, कॉन्सन्ट्रेटेड HT सुपर बनवायचं आहे. Ma'am 36 into V1 divide, sorry, 0.5 into 1000 divided by 36.8. 36 नॉर्मॅलिटी पण HT सुपर कसं आहे, डायबेसिक ऍसिड आहे ना, त्यामुळे किती घ्यावं लागेल? 36 नॉर्मल ही त्याची काय झाली, ऍक्च्युअल नॉर्मॅलिटी झाली HT सुपरची. परंतु HT सुपर मोनोबेसिक आहे का? No ma'am, diabetic. 49. मग काय करावं लागेल? 49. किती आलं मग? ऍक्च्युअल नॉर्मॅलिटी किती झाली मग HT सुपरची? किती झाली? 18 नॉर्मल झालं ना. Yes ma'am. 36 नॉर्मलचं ऍक्च्युअली HT सुपर असतं. पण HT सुपर कसं आहे, डायबेसिक आहे, त्यामुळे आपण घेताना कॅल्क्युलेशन मध्ये कसं घेणार? 18 normal. 18 Multiply by घेणार. 2. म्हणजे तुम्हाला ज्या नॉर्मलचं बनवायचं आहे त्याला किती सोल्युशन ते बनवायचं आहे. फॉर एक्झाम्पल आता 0.5 नॉर्मलचं किती बनवायचं आहे तुम्हाला, 1 लिटर बनवायचं आहे, तर काय करणार तुम्ही, 0.5 into 1000 डिवायडेड बाय 18. असं तुम्हाला कुठल्याही नॉर्मलचं बनवता येईल ना. 0.02 इंटू किती बनवायचं तुम्हाला, 5 लिटर बनवायचं आहे, 10 लिटर बनवायचं आहे, 25 लिटर बनवायचं आहे. आणि मी तुम्हाला हे सगळे कॅल्क्युलेशन करून किती ऍक्च्युअल क्वांटिटी येते हे सगळं काढायला तुम्हाला मी सांगितलं होतं तर नाही मागच्या लेक्चरला, सांगा बरं. हो मॅम. Ma'am. मग कुठलंही सोल्युशन, अनालिटिकल केमिस्ट्रीचे विद्यार्थी आहात म्हणल्यानंतर मी तुम्हाला कुठलंही सोल्युशन जर घेतलं तर ते तुम्हाला कसं प्रिपेअर करायचं हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे. कुठलंही लॅबमधलं किंवा इव्हन कुठलंही सोल्युशन जरी तुम्हाला सांगितलं तर ते कसं प्रिपेअर करायचं हे तुम्हाला सांगता आलंच पाहिजे. सांगा बरं आता 0.1 मोलार ऑक्झॅलिक ऍसिड कसं तयार करायचं, 0.1 नॉर्मल ऑक्झॅलिक ऍसिड कसं प्रिपेअर करायचं सांगा मला, कॅल्क्युलेशन कोण सांगणार?
मॅम 63 ग्रॅम वेट मॉलिक्युलर वेट डिझॉल्व टू 1000 ml gives 1 नॉर्मल सोल्युशन. आणि मग त्यापासून N1 किती V1 आलं यूज पण करून ते किती मला कॅल्क्युलेशन सांग ना, किती आहे मॉलिक्युलर वेट ऑक्झॅलिक ऍसिडचं? 64 मॅम. मग मॅम त्यापासून आपल्याला एक नॉर्मल्स मिळेल आणि ते फॉर्म्युला यूज करून आपण डायल्यूट करून ह्याचं बनवू शकतो. डायल्यूट करून तुला काय डायरेक्ट बनवता येणार नाही का 0.1चं? 0.1 साठी मॅम 6.4 ग्राम टू 1000 ml. 6.4 ग्रॅम 1000 ml. डिझॉल्व टू 1000 फॉर ml. 1000 ml. 6.4 ग्रॅम 1 तासासाठी येणार ना, आता 0.1 बनवायचं तुम्हाला म्हणल्यानंतर. आणि 0.01 बनवायचं असेल तुम्हाला 100 ml तर 0.6. 0.064. 0.006. तर हे सगळे जे कॅल्क्युलेशन्स आहेत ते तुम्हाला काय करता पाहिजे, यायला पाहिजे. सांगा मला आता 0.5 नॉर्मल सोडियम थायोसल्फेट कसं बनवायचं? पॉईंट 5 नॉर्मल सोडियम सल्फेट सोडियम थायोसल्फेट कसं प्रिपेअर करायचं? किती आहे सोडियम थायोसल्फेटचं मॉलिक्युलर वेट? 158. हा किती? 120. 120.0. 120. बरं बघा जरा चेक करा व्यवस्थित. 158. 158. ऑक्झॅलिक ऍसिडचं 64 कसं केलं रे? त्याचा मॉलिक्युलर फॉर्म्युला काय सांगा मला? मॅम C2O4H2.2H2. हा, कारण ऑक्झॅलिक ऍसिड डायहायड्रेटेड मॉलिक्युल आहे म्हणून तुम्ही 2H2O घेतलं. मग आता सोडियम थायोसल्फेट काय कसं आहे? 5 H2 मॉलिक्युल असतात त्यात. हा, मग करा आता कॅल्क्युलेशन किती येते बघा बरं मॉलिक्युलर वेट सोडियम थायोसल्फेटचं. सोडियम थायोसल्फेट हा पेंटाहायड्रेट मॉलिक्युल आहे. टू 248 मॅम. किती आलं मॉलिक्युलर फॉर्म्युला काय आहे सोडियम थायोसल्फेटचा? सोडियम थायोसल्फेटचा मॉलिक्युलर फॉर्म्युला काय आहे? Na2H2O3.5 Na2H2O3 5H2O. आता करा कॅल्क्युलेट मॉलिक्युलर वेट किती येते बघा. किती आलं? हम्म 216 मॅडम. 21. 6. करा कॅल्क्युलेशन.
247 ma'am. 247.8. 247. किती कॅल्क्युलेशन 1 लिटर साठी? बघा, हे सगळे कॅल्क्युलेशन मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं होतं की हे सगळे कॅल्क्युलेशन तुम्हाला करता यायला पाहिजेत. मागच्या लेक्चरला आपण इथंच थांबवलं होतं. ह्याच्या पुढे आपण गेलोच नाही. मागच्या लेक्चरला पण गेलो नाही आणि आता पण गेलो नाही. मॅम 123.5 2000 ml for 1 normal. ठीक आहे. तर हे सगळे कॅल्क्युलेशन जरा चेक करून घ्या. बघा की कसे कसे कॅल्क्युलेशन काय काय करायचे, जरा किती नॉर्मल सोल्युशन किती बनवायचं असतं, काय करायचं असतं. फक्त काय लॅबमध्ये येऊन प्रॅक्टिस करायचं आणि जायचं असं नाही. आता तुमच्या ऑनलाईन प्रॅक्टिकल चालू होतील पुढच्या आठवड्यापासून. ठीक आहे. बघा, आणि जो तुमचा CR आहे त्याला सांगायचं की अनालिटिकल केमिस्ट्रीचे विद्यार्थी तुमच्या प्रत्येक वेळेची प्रेझेंटी कमी असते आणि या सगळ्याचा कुठेतरी विचार केला जाईल. ठीक आहे. थांबूयात आता आपण इथे.
Hello. Good morning, all. Good morning, sir. गुड मॉर्निंग सर. sir. अरे, आज संख्या कमी, फक्त 7 लोक. हॅलो Hello. समीरवीर, Yes, sir. आज फक्त 7च लोक आहेत. काय बनणार? पहिलं लेक्चर झालं. हो झालं हो, सर. sir. किती होते त्यावेळेस? हम्म? 9. 9 जण होते सर. 9 जण. 9 जण होते सर. काय व्याज म्हणजे काय विशेष आहे का? काय काय कार्यक्रम आहे कुठं? आपली संख्या टोटल 19 आहे सर ना? 2 जण आजारी आहेत. आजार आहेत का? 17 आहेत सर बरोबर. हा 17 आहेत सगळे मिळून. 17. हा 17. 17 मधले 2 गेले 15. तरी अजून 8 लोक नाहीत. काल लेक्चर झालं. काल किती होते? काल नव्हते सर लेक्चर, वर्कशॉप होता सर. हा सॉरी, काल वर्कशॉप. परवा परवा 11 जण होते. बरं. ओके, 1 जण आला. सागर अंदर आला. ओके, ठीक आहे. असं आपण लेक्चर घेऊया. आपल्याला थोडं बरंच पल्ला गाठायचा आहे आपल्याला. तशी आपलं तिसरी टेक्निक चालू आहे. अजून एक टेक्निक आहे ते बघायचं आहे. कालचं वर्कशॉप केलं सर्वांनी? हो सर. काय होतं वर्कशॉप मध्ये? काय तुम्हाला समजलं? कॅमेरे चालू करा तुमचे. सागर, स्टार्ट कॅमेरा. बाकीचे साजिद, अनुपा, नीलम, मिनल, प्रतीक्षा, काय सांगा लागतंय? निम्मे चेहरे अजून झोपेतच दिसतात मला. काय लेक्चर टायमिंग लवकर होतंय काय? थोडस बोला, तुमचा माइंड फ्रेश होईल. प्रत्येकाने माइक चालू करा. थोडस 1-2 मिनिटाचं रिलॅक्सेशन, आपलं माइंड फ्रेश करूया. नाश्ता झालाय का नाही अजून? समीरवीर, येस सर. हो सर झालाय. नक्की? हे बाकीचे काय बंद आहेत कॅमेरा? मिनल, सृष्टी, सागर, प्रतीक्षा. लास्ट आहे काय सागर? नाही लाजत ना? नाही. बर, ठीक आहे. सुरू करूया आपण लेक्चर. बरं, ते राहिलंच विचारायचं. काल महत्वाचं होतं, तुम्हाला वर्कशॉप होता, रिसर्च पोस्टर, ते त्याच्याबद्दल तुमचं एक्सपिरियन्स कसा होता? शेअर करा. 1-2-3 मिनिटांमध्ये आपण हे करूया, नंतर स्टार्ट करूया लेक्चर. हाऊ वॉज एक्सपिरियन्स इन लास्ट येस्टरडेज प्रोग्राम? सर छान होतं ओव्हरऑल. म्हणजे ते रेकॉर्डिंग वगैरे सांगितलं ना त्यांनी, पोस्टर बनवायचं असतं ते. हा, शेवटचा पार्ट मध्ये. ओके, ते लागणार होतं आम्हाला ऍक्च्युली, ते हेल्पफुल होतं ते खूप. ओके ओके, ठीक आहे. आणि बाकीचे जे तुमचे प्रोजेक्ट असणार आहे त्याची माहिती कलेक्ट केली का? बाकीचे बोला. अप्सना, तुम्ही थांबा. साजिद, नीलम, प्रतीक्षा, तुम्ही बोला.
नीलम पवार, येस सर. कालचं एक वर्कशॉप अटेंड केलं, हो सर. कसा होता एक्सपिरियन्स? एक्सपिरियन्स कसा होता? छान होते, सांगत होते छान. बर, छान सांगितलं होतं. रिसर्च पेपर पब्लिश वगैरे करायचे. बर, मग तुमची तयारी आहे का? केलंय काय काम? पोस्टर तुम्हाला दिलंय का करायला? चालू आहे. चालू आहे. बरं. नाही पोस्टर नाही, पण रिसर्च हा, चालू आहे. चालू आहे. ओके, प्रोसेस. ठीक आहे. सागर, येस सागर सर. लाजतोय जरा. काय तू मला भांडण करत नाही का? तो शांत आहे, बोलत नाही का नाही? सागर आणि साजिद आलं स्किप पॉइंट. काय सागर, का बोलत नाही रे? बोलतोय की सर. नक्की आहे? कुठं बोलतो? तर विचारल्याशिवाय बोलत नाही राव. हा, साजिद, साजिद, अरे देर. साजिद, साजिद नाही वाटतं जाग्यावर. ओके, ठीक आहे. तुम्हाला काय अडचण असेल तुमचे मेंटर असतील किंवा त्यांना विचारा. ओके, आणि एक चांगलं पोस्टर तयार करा, म्हणजे तुम्हाला एक्सपिरियन्स चांगला मिळेल आणि तुम्हाला पुढे ते हेल्पफुल राहील. ओके, सो विल स्टार्ट आवर लेक्चर. मागच्या आठवड्यात आपलं लेक्चर मिस झालं सुट्टी असल्यामुळं. त्यावर थोडंसं आपण रिकॅप करूया काय झालं, नंतर आपली नवीन टेक्निक स्टार्ट करणार आहे आज. ओके, so let me share the screen. Can you see the screen? Yes, sir. Okay. Last to last lecture, we were seeing about GCIR. Okay. याच्यामध्ये दोन टेक्निक असतात, एक जीसी आणि दुसरं आयर मध्येच FTIR मॉडिफाय असते एकदम. फुरियर ट्रान्सफोरियर इन्फ्रारेड स्पेक्ट्रोस्कोपी, या दोघांचं कॉम्बिनेशन आहे. तुम्ही जीसी बद्दल आपण डिटेल बघितलंच होतं. आयर बद्दल तुम्ही टीवाय पासून माहित आहे. आपल्या सिलेबसमध्ये मेन पार्ट कुठला होता की सेंट्रल पार्ट विच कनेक्ट बोथ द टेक्निक जीसी अँड आयर. सो दिस इज द इम्पॉर्टंट for this chapter. So this is called the interface. The interface, which is the unit where we combine both the techniques, two different techniques. One is GC and second is the IR in this case. So under the interface for GC IR, there are different types. One is the light pipe, second is the matrix isolation, second is the direct deposition, and third is the cryo tapping matrix isolation. Okay. याच्यानंतर आपण दिस इज द इमेज ऑफ द JCIR. दिस इज द इमेज ऑफ आवर इन्स्ट्रुमेंट अबाउट द लाईट पाईप. जो सेंटरचा हा पॉइंट आहे, इट इज द इंटरफेस विच कनेक्ट द GC अँड IR. याच्याबद्दल आपण बघितलं होतं. सो दिस इज अबाउट द लाईट पाईप. जसं मी तुम्हाला सांगितलं तर डायग्राम आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एक पाईप असते ज्याच्यामधनं सॅम्पल पास होत आहे आणि आयर बीम पण पास होते. ओके, एका साईडनं सॅम्पल येते आणि दुसऱ्या साईडनं सॅम्पल बाहेर पडते. आणि विच इज द मटेरियल यूज फॉर द कोटिंग. मटेरियल कुठलं होतं कोटिंग करण्यासाठी, आठवतंय? माहित असेल तर उत्तर द्या. विच मटेरियल इज युज्ड फॉर द कोटिंग? गोल्ड होतं का? मला विचारताय? ओके, गोल्ड आहे. ठीक आहे. सो गोल्ड इज यूज फॉर कोटिंग inside of this light pipe. Okay, because gold is
doesn't interact with the IR light. That's why the gold has used. So you cannot use the other material which has the interaction with the IR light. जर IR लाईट बरोबर इंटरॅक्शन झालं तर आपल्याला इन आउटपुट जे मिळणार आहे ते आपलं व्यवस्थित नसणार आहे, ॲक्युरेट नसणार आहे. सो गोल्ड इज यूज फॉर द कोटिंग पर्पज. सो दिस इज द लाईट पाईप. Then we have seen about the matric deposition isolation. You can call it isolation. So this is the image of the matrix isolation. ह्याच्यावर प्रश्न हमखास येऊ शकेल. ठीक आहे, कारण जीसी पार्ट तुम्हाला दुसऱ्या पेपरमध्ये असेल. आणि तुम्हाला IR आहे का ह्यावेळेस? ते कुठल्या पेपरमध्ये IR आहे का चॅप्टर? नो सर नाही ना? नाही. ओके, ठीक आहे. So focus on these interfaces because in the chapter these are the important points. Then we have seen about the application areas where we can use GCIR. It can use in chemical applications, okay, petrochemicals, to find out whether they are aromatics which are present in the gasoline, petroleum. Then environmental study, you can use GCIR. Drugs and forensic, to find out the purity and composition. Then pharmaceutically, you can also use this technique, and also this technique is useful for the food, flavor, fragrances. Okay, so main difference between the GCMS and GCIR is that GCIR you can use for the identification of the isomer, which is not possible in the GCMS. Okay, so this is the advantage over the GCMS. GCMS मध्ये आपण फक्त मॉलिक्युलर वेट फाइंड आउट करतो, पण GCR मध्ये सेम मॉलिक्युलर वेट असेल पण डिफरंट स्ट्रक्चर असेल. फॉर एक्झाम्पल सिस अँड ट्रान्स आयसोमर. So cis and trans isomer cannot be identified in the GCMS, but this can be done by using the GCIR. And this technique is highly confidence in identification. So you are sure about 100% sure about your result. You can say that yes, my results are 100% and I am confirmed. So this is about the GCIR. So you can see that the one example where mass spectra or GCMS fails to identify the ortho, meta and para. GCMS मध्ये आपण फाइंड आउट करू शकत नाही कुठला ऑर्थो आहे, मेटा आहे का पॅरा आहे, बिकॉज ऑल द थ्री स्पेक्ट्रम फॉर द थ्री स्ट्रक्चर आर सिमिलर. तुम्ही बघू शकता तिन्ही स्पेक्ट्रम तिन्ही कंपाउंड साठी सेमच आहे. So it is not possible to say first spectra is about the ortho or meta or para. You cannot say anything. Okay, but in IR you can easily say that okay, this is the spectra for the ortho compound. In this case, green spectra is for the ortho compound, red spectra, red line, red spectra is about the para, and blue is about the meta. So you can easily find out or you can easily identify which isomer is present for the given compound. Now, next technique, which is very important, it is name of that technique is the high performance liquid chromatography NMR. In short, HPLC NMR. Okay, so I am going to ask you some question about the NMR. So, what do you know about the NMR? Just tell me. Everyone has to give answer. What do you know about the NMR? Because this NMR is already done in the TY, MSc first maybe, or MSc second year. So what do you know about the NMR? Okay, start with the Apsana. सर प्रोटॉन स्पिनचा स्टडी होतो त्यात. ओके, अजून प्रोटॉनचा स्टडी होत आहे. जे जे तुम्हाला काय माहिती ते बोला. Here you got a chance to talk. आपल्या मॉलिक्युल मध्ये किती हायड्रोजन ॲटम्स आहेत ते आपण स्टडी करतो त्यात. Okay, good. ऍडजस्टंट मध्ये. Okay, Samirveer, what do you know about the NMR? Samirveer. Yes, sir. प्रश्न विचारला मी. लक्ष आहे का?
आहे सर जरा हा आहे सर. हा, मग NMR बद्दल काय माहिती आहे तुला? सर बाकीचे आठवत नाही. आठवत नाही? आठवत नाही. असं कसं रे आठवत नाही? NMR आपण TY शिकलोय, FY फर्स्ट MSc फर्स्ट इयरला पण झाला असेल. काहीच आठवत नाही? सर बरं, व्हॉट इज द लॉंग फॉर्म ऑफ NMR? लेट्स से. ओके न्यूक्लिअर मॅग्नेटिक रेझोनन्स. ओके, तेवढं जरा तुला लक्षात आहे. थोडं लक्षात ठेवायला पाहिजे ना, असं नाही चालायचं आपल्याला. बर, नेक्स्ट नीलम पवार. हा सर. हा बोला, काय NMR बद्दल काय माहिती आहे? प्रश्न मी सगळ्यांची नावं घेणार आहे. अनसॅच्युरेशन काढतो सर आपण त्याच्यामध्ये. अनसॅच्युरेशन कसं काढतो प्रोटॉनचे. प्रोटॉनचे अनसॅच्युरेशन. ओके ठीक आहे. नायर, अनुपमा नायर. Yes, sir. हा, मी सर्वांना प्रश्न विचारला, प्रत्येक विचारायला लावू नका. Sir, it is used in medical field, in MRI. Okay, that is the application. What do you know about the NMR technique? Used for physical chemical properties of matter to identify, study, and identify. Okay, this application is for all the spectroscopy. Okay. Main theme you have to tell me. Sagar. सागर. येस सर. NMR बद्दल काय माहिती आहे? एक्सटर्नल मॅग्नेटिक फील्ड इज अप्लाइड. Okay. Okay. One point came. External magnetic field is used. Okay. Minal Patil. Yes, sir. This theory is highly predictable for the small molecules. परत सांगा. Highly predictable for small molecules. That is the application. What do you know about the NMR? आठवत नाही का? प्रतीक्षा शलगावकर. Sir, NMR can be concretely analyzed as a mixture containing known compounds. बाकी कुठल्या टर्म आठवत नाही का? NMR मध्ये कुठल्या कुठल्या टर्म्स आपण वापरल्या होत्या? सर न्यूक्लियसचे स्पिन जेव्हा एक्सटर्नल हे होते ना, मॅच होते ना, तेव्हा त्यात रेझोनन्स फ्लिपिंग होतं न्यूक्लियसचं. हा बरं, ठीक आहे. ओके. Inductive effect or resonance effect. हा, तुम्हाला बाकीचं आठवतं, फक्त मेन आठवत नाहीये, बेसिक. आणि त्याच्यात जर माहित नसेल, ते माहित नसेल, तर आपल्याला थोडंसं अवघड जाईल. कारण याच्यामध्ये प्रिन्सिपल माहित पाहिजे. पहिली गोष्ट इट्स वर्किंग, हाऊ इट वर्क्स, आणि इन्स्ट्रुमेंटेशन, ह्या गोष्टी तुम्हाला माहित पाहिजे ॲज अ अनालिटिकल केमिस्ट. ठीक आहे. ऍप्लिकेशन कुणी करू शकते. ऑलवेज रिमेंबर, यू आर द अनालिटिकल केमिस्ट, सो यू शुड नो अबाउट द बेसिक. त्याचा गाभा जो आहे तो तुम्हाला माहित पाहिजे. आता फॉर एक्झाम्पल, मला बाईक आहे माझ्याकडे, टू व्हीलर. ते त्याचं ऍप्लिकेशन म्हणजे काय? मी त्याला चालू करून मी एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकतोय. दॅट इज द ऍप्लिकेशन. ते कोणी करू शकते. पण तुमचं काम काय आहे, तर ते बाईकचं वर्किंग कसं आहे, त्याच्यामध्ये काही बिघाड झाला, काही खराब आलं तर काय आहे हे तुम्हाला माहित पाहिजे. ठीक आहे. म्हणजे इन्स्ट्रुमेंटेशन माहित पाहिजे, वर्किंग माहित पाहिजे, आणि प्रिन्सिपल. या 3 गोष्टी तुम्हाला नेहमीच लक्षात ठेवावं लागेल. ठीक आहे, फॉर अनालिटिकल केमिस्ट. तरच तुम्हाला, जसं जर तुम्ही कंपनीत गेला तर तुम्हाला फायदा होईल आणि तुम्ही इझिली प्रॉब्लेम सोडवू शकाल. सो ऑलवेज रिमेंबर दिस पॉइंट. As an analytical chemist, one must know about the details, basic principle, technique, instrumentation, and working. ठीक आहे. आज गेल्यानंतर थोडस चेक करा NMR बद्दल. ओके ओके, लेट मी शेअर द स्क्रीन.
So this is the our third technique, HPLC NMR, high performance liquid chromatography and nuclear magnetic resonance. So these two techniques, one is the HPLC, second is the NMR. You know about the NMR, its application. So we use NMR for the structure identification. Okay, so we can find out the number of hydrogens, its uh, electronic environment, and we can find out the which type of proton is present, whether it is CS3 methyl proton is there or CS2 or aromatic proton or aldehydic proton. We can find out in the NMR technique. And HPLC is nothing but the new modified technique of the chromatography. Okay, so this is the chromatography technique, but its working is different than the gas chromatography. In this case, it is the liquid chromatography. So what is the difference between GC and LC? Can anyone give the answer? What will be the difference between GC and LC? Sir, gas sample is used in GC and here liquid samples are used. रॉंग, थोडंसं उलट झालेलं आहे. बाकी दुसरं कोण सांगू शकेल? व्हॉट इज द डिफरन्स? नावातच आहे. गॅस क्रोमॅटोग्राफी आपण बघितलेलं आहे दोन. हा Mobile phase is gas यस. in gas chromatography. And Okay. in liquid chromatography, mobile phase is liquid. Okay, good. So in gas chromatography, your mobile phase is the gas. Remember, in gas chromatography we use helium, argon, nitrogen, or hydrogen. Okay, so in gas you are going to use gas as a mobile phase, but in liquid chromatography you are using the liquid or solvent as a mobile phase. So this is difference. Okay, we are going to see in details. So this is the main difference between the GC and LC. So in this technique, we combine HPLC and NMR, and it gives new area or new technique for the different applications. So in short, it is called the HPLC NMR or LC NMR, and this is a well-known technique for last 15 years. Okay. I think you don't know, but when NMR started, they first time they used the online HPLC NMR experiment for this online technique. In this technique online, they use some superconducting magnet, and sample is rotating. जर आपण आता तुम्हाला जर NMRचं बघूया, तर सॅम्पल आता ह्या नवीन टेक्निकमध्ये सॅम्पलची जागा फिक्स असते. पूर्वी ते काय असायचं, रोटेट व्हायचं ते जुन्या टेक्निकमध्ये. पण नव्या टेक्निकमध्ये इट्स फिक्स अँड सुपर कंडक्टिंग कॉइल्स आर सराउंडेड दॅट सॅम्पल. सो दिस इज द न्यू टेक्निक. आणि जर तुम्ही बघितलं, सो इट स्टार्टेड फ्रॉम द 1970, 1970 पासून जवळपास सुरू झालेला आहे. पण मागच्या 15 वर्षामध्ये याचं इम्पॉर्टन्स जगाला कळाल्यानंतर, ऍप्लिकेशन्स कळाल्यानंतर ह्याचा यूज मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झालेला आहे. ओके, so LCMR experiment can be performed in both continuous flow and stop flow modes. These points we are going to see in next few slides. So this LCMR is done by using continuous flow and stop flow modes. So this technique has a wide range of bioanalytical problems can be addressed using different magnetic field. आता हे 500 megahertz, 600 megahertz, 800 megahertz is about the magnetic field. ओके, तुम्ही किती मॅग्नेटिक फील्डचं लावताय त्याच्यावर त्याचं अनालिसिस ठरलेलं आहे. ओके, and this technique can use for the hydrogen H1 NMR, C13 NMR. Okay, 2H means deuterium, 19F fluorine असेल आणि phosphorus. Okay, so these nuclei can be identified by the NMR. So this technique has great value in the analysis of complex mixture of all types, particularly the analysis of natural products and the related metabolites in biofluids. जर तुम्हाला माहित असेल तर नॅचरल प्रोडक्ट्स इज अ मिक्सचर ऑफ लॉट ऑफ मेनी थिंग्स. जसं फक्त एक किंवा दोन मिक्सचर कंपाऊंड नसतात, त्याच्यामध्ये भरपूर असतात. फ्रॉम
5 component to the 100 component. There are number of components present in the natural product mixture. So to identify all the component in the natural product mixture or drug related metabolites, we can use this technique LCNMR. Okay, let's see the history. इतिहास काय होता ते बघूया आपण NMR चा. So the first online LCNMR experiments were performed in the late 1970 by the two scientists, name is the Watanabe and Nikki. So these two scientists performed the first time in 1970, who demonstrated the stop flow measurement of the mixture of known compounds. त्यांनी एक मेथड वापरली, या दोन टेक्निक कंबाईन केला आणि दिस मेथड स्टॉप फ्लो मेजरमेंट यूज केलं टू फाइंड आउट द mixture of known compounds. Okay, so this technique, after that a lot of time has gone. त्यावेळेस त्यांना ऍप्लिकेशन लवकर लक्षात आलं नाही याचं, पण लास्ट 15 इयर, जसं मी तुम्हाला मागे सांगितलं 15 इयर नंतर म्हणजे मागच्या 15 वर्षात याचं ऍप्लिकेशन जगाला खूप कळायला लागलंय. हे आपण कुठे कुठे वापरू शकतोय, याचे काय फायदे आहेत. त्याच्यानंतर याच्यामध्ये खूप डेव्हलपमेंट झाली आणि मग थोडेसे मॉडिफिकेशन केल्यानंतर दिस टेक्निक बिकम्स अ व्हेरी पॉवरफुल टेक्निक टू आयडेंटिफाय different types of mixtures like natural product mixtures or drug related mixtures. Okay, so this is the history of both the LC-NMR and LC-NMR. जर तुम्ही बघितलं पहिल्या कुठनं सुरुवात झाली तर तुमच्या लक्षात येईल पहिल्यांदा 1903 मध्ये पहिल्यांदा LC म्हणजे गॅस क्रोमॅटोग्राफी सायंटिस्टने सांगितली. स्वेट इज द सायंटिस्ट हु डिस्कवर्ड द क्रोमॅटोग्राफी इन 1903. देन NMR कधी आलं? NMR 1945 मध्ये. ओके, सो इन 1945 टू सायंटिस्ट रुसेल अँड ब्लॉक awarded the Nobel Prize for this work. NMR साठी त्यांना नोबेल प्राइज मिळालं 1950 मध्ये. तो 1945 मध्ये NMR चा शोध लागला. नंतर 1950 लोकांना समजलं की व्हॉट इज द ऍप्लिकेशन ऑफ द NMR. This ability of NMR to provide structural information at the molecular level was demonstrated by the Dermety and co-workers in 1950. म्हणजे याचं ऍप्लिकेशन आपल्या जवळपास 1951 मध्ये लागलं. जवळपास 6 वर्षांनी हे आपण ऑर्गॅनिक कंपाऊंड मध्ये वापरू शकतो. देन इन 1960 so in 1960 HPLC came. HPLC चा शोध लागला. म्हणजे क्रोमॅटोग्राफीचा शोध तर 1900 मध्ये लागला होता, पण जवळपास 60 वर्षांनी HPLC चा शोध लागलेला आहे. देन in 1975 डेव्हलपमेंट ऑफ 2D NMR. म्हणजे NMR पण मधलं थोडंसं मॉडिफिकेशन झालं 2D NMR. देन 1978 LC-NMR hyphenation was demonstrated by these two scientists, Watanabe and Nikki. म्हणजे LC चं क्रोमॅटोग्राफीचं टेक्निक 1900 मध्ये, NMR 1945 मध्ये आणि 1978 मध्ये दोघांचं कॉम्बिनेशनचं टेक्निक या दोघा सायंटिस्टनं करून दाखवलं. ओके, देन इन 1984 हाय रिझोल्युशन NMR युझिंग क्रायोप्रोब्स. आता हे क्रायोप्रोब्स म्हणजे त्या NMR मधले युनिट्स आहेत, ते आपण बघणारच आहे. This high resolution NMR using cryoprobes demonstrated by two workers, Stiles and Scope in 1984. त्याच्यानंतर 1986 मध्ये हाय रिझोल्युशन NMR युझिंग सुपर कंडक्टिंग मॅग्नेट्स. ओके, म्हणजे थोडंसं सुरुवातीला कॉईल वापरली होती त्यांनी, जसं आपण बघतो एक बॅटरी असेल किंवा त्याच्यामध्ये कॉपर कॉईल सराउंड केलेली असते मॅग्नेटिक फील्ड जनरेट करण्यासाठी. सो इन 1984 such type of coil used in NMR. In 1986 super conducting magnet they use for the NMR purpose. Then in 1995 high resolution NMR using microprobes demonstrated by the Dean Olson and his co-workers. जसं थोडं जसं नवीन वर्ष येत गेलं
तसं त्याच्यामध्ये मॉडिफिकेशन होत गेलेलं आहे. तसंच 1995 मध्ये वेट सॉल्व्हंट सेपरेशन टेक्निक डेव्हलप बाय द स्मॉल कॉम अँड कोवर्क्स, म्हणजे एनएमआर मध्येच परत नवीन मॉडिफिकेशन झालेलं आहे. आणि 2003-4च्या आसपास LC-SP-NMR म्हणजे ट्रिपल टेक्निक आहे, 3 टेक्निकचं कॉम्बिनेशन केलेलं आहे याच्यामध्ये, डेमॉन्स्ट्रेटेड बाय द Exercho and co-workers. Okay, so here LC is there, and then SPE, then NMR. So just find out the meaning of SPE. What is the name of this technique? SPE. Okay, so just search in Google Chrome, you will get the answer. SPE. So this is the history of the LC, then NMR, and combination of these two techniques, LC, NMR. Okay. Now let's see the history of the NMR technique. What is the history? आता जसं बघितलंय त्याप्रमाणे, so the first time in 1945 the two scientists Edward Purcell at Harvard University and Felix Bloch at Stanford University first time show this technique to the world, and this technique is useful for to determine the magnetic moment of the all the component. त्यांनी सुरुवातीला जे आपले एलिमेंट्स आहे पिरियोडिक टेबल मध्ये त्याचं मॅग्नेटिक मोमेंट फाइंड आउट करण्यासाठी हे टेक्निक वापरलं होतं. But later other scientists, this Dharmati and co-workers, found the application in organic chemistry to find out the structure identification. So we can say that the ability of NMR to provide structural information through chemical shift. Chemical shift सर्वांना माहित असेल आता. Okay, so by using chemical shift, these two scientists say that this technique is useful for the structural identification or structural information you can get from this technique in 1955. And after that, just modification is happening, and it give a good technique, that is the NMR. So discovery becomes very popular, and this technique can be used for the structural or structural identification of the natural products, drug metabolites, or fluids. Or you can use in a complex chemical matrices. किती complex structure असेल तर तुम्ही या टेक्निकचा वापर करू शकता. So remember these two name of this scientist in 1945, Purcell and Bloch, and in 1955, Dermody and co-workers. Just a minute. Okay. This is the history of HPLC. Okay. तर हे दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. पहिली टेक्निक क्रोमॅटोग्राफी 1903 मध्ये मेखेल स्वेट या रशियन सायंटिस्टने सुरुवात केली, हु इज द बॉटनिस्ट, टू डेव्हलप दिस लिक्विड क्रोमॅटोग्राफी टेक्निक ऑर क्रोमॅटोग्राफी टेक्निक. आणि 1960 मध्ये हा क्रोमॅटोग्राफीचा मॉडिफाय व्हर्जन म्हणजेच हाय परफॉर्मन्स लिक्विड क्रोमॅटोग्राफी 1960 मध्ये समोर आली. ओके, and this technique is very useful, so you can use this technique for separation of the numerous compound. तुम्ही कुठलेही मिक्सचर असेल तर ह्या टेक्निकच्या सहाय्याने तुम्ही सेपरेट करू शकता. त्या मिक्सचर मध्ये किती कंपाऊंड असू द्या, 10 असू द्या, 20 असू द्या, 100 असू द्या, यू कॅन इझिली सेपरेट आउट बाय युझिंग दिस टेक्निक. आणि तुम्हाला अमेझिंग वाटेल तर याच्यासाठी सॅम्पलचा अमाऊंट किती लागतंय. इफ यू सी द अमाऊंट ऑफ सॅम्पल फॉर दिस टेक्निक, so you will get amazed. So just see this number, this much amount we require for the HPLC to carry out the analysis. 10⁻⁻15 gram. एवढं जर सॅम्पल कमी तुमच्याकडे असेल, still you can do the HPLC. Okay, so it is called femtogram. 1 ग्रॅमचं तुम्हाला वेट माहित असेल, अंदाज तुमच्या लक्षात येईल 1 ग्रॅम म्हणजे किती होतंय. आणि फेमटोग्राम म्हणजे काय, 1 ग्रॅम इंटू 10⁻⁻15 ग्रॅम. So you can imagine how small amount of sample required for the HPLC. So this is the advantage of HPLC. Okay. Now let's see the principle. Okay. तुम्हाला प्रिन्सिपल मध्ये जर एनएमआर मध्ये आठवत असेल तर ज्यावेळेस आपण एनएमआर बद्दल बोलत असतो त्यावेळेस आपण नेहमी बोलतो न्यूक्लियस स्पिन. Okay. So we can say that PMR is related about the nuclear spin. So those compounds which are magnetic nuclear or which has spin, they can give the
this they can use a spectra of nuclear magnetic resonance. Okay, so one can say that this technique is based on the principle of resonance, that is absorption of energy from the radio frequency radiation by the hydrogen nuclei when the sample is exposed to the magnetic field. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला मॅग्नेटिक फील्ड लागणार आहे, सेकंड रेडिओ फ्रिक्वेन्सी लागणार आहे म्हणजे लाईट. ओके, आणि हा रेझोनन्स कधी होतं, ज्या वेळेस मॅग्नेटिक फील्ड आणि रेडिओ रेडिओ फ्रिक्वेन्सी यांची रेझोनन्स म्हणजे फ्रिक्वेन्सी मॅच होते सॅम्पल सोबत, त्यावेळेस त्यावेळेस रेझोनन्स होतं. म्हणजे स्पिन चेंजेस फ्रॉम वन प्लस साइन टू नेगेटिव्ह साइन. त्या स्पिन समजा हायड्रोजन असेल तर हायड्रोजनची स्पिन असते प्लस हाफ. ओके, सो प्लस हाफ इज द ग्राउंड स्टेट. स्पिन म्हणजे काय, थोडक्यात एनर्जी लेवल. ग्राउंड स्टेटला प्लस हाफ असते. ज्यावेळेस रेझोनन्स होतं, सो इट फ्लिप्स from ground state to the higher state. That is the called flipping, and this flipping is take place when there is a resonance. त्या स्प्लिन साठी जेवढी एनर्जी लागते तेवढी त्याला एनर्जी मिळाली की तो स्पिन होतो, म्हणजे त्याचं स्पिन चेंज होतं प्लस टू नेगेटिव्ह, and this change in spin is called the resonance. So this is the principle of the PMR. Here I have one video, so you will get about the PMR. Wait a minute. Okay. How was it there? Hello friends, in this animation I am going to explain about instrumentation and working of NMR spectroscopy. NMR instrument is constructed by compiling different parts which are radio frequency generator, magnet, sample holder, sweep generator, receiver coil, amplifier, detector, and the recorder. It is also known as oscilloscope. Now coming to the working of this NMR instrument. So first we will put the sample in the sample holder, and the sample must be present in the form of solution. If we are talking about 1H NMR or proton NMR, so in that condition sample must contain protons or set of protons. Now in next step, radio frequency generator will generate the radio frequency in terms of megahertz, and due to these radio frequency or electromagnetic radiation, all protons will be aligned in the direction of this radio frequency, and the direction of this radio frequency will be perpendicular to the receiver coil. In this animation I am discussing about constant radio frequency NMR instrument. Now coming to the next step, so here magnets are present, and these magnets will generate strong magnetic field, and this magnetic field is controlled by sweep generator by the help of Helmholtz coils. So these coils can control the magnetic field, means they can increase or decrease the magnetic field. If we are increasing the magnetic field, then resolution will be better, and the direction of this magnetic field is perpendicular to the radio frequency. Now in specific condition, when magnetic field strength will exceed the strength of radio frequency, so in that condition protons will be aligned in the direction of magnetic field, and this is known as resonance. When this resonance in the protons takes place, then receiver coil will receive the signal, and it will pass the signal towards the amplifier. Then amplifier will amplify the signal, and it will go towards the detector, and finally detector will pass the signal towards the recorder, and ultimately we will get the NMR signal. So this is the details about instrumentation and the working of NMR spectroscopy. For more details you can watch my video on NMR. Okay. So you have seen the video which tells about the instrumentation as well as the working and principle. तर त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला
radio frequency coil आहे, so which gives the wavelength of the microwave. Then a magnetic field, then sample holder is there, and sample you can put into that sample holder. आणि ज्यावेळेस रेझोनन्स होतोय, ओके, सो तुम्ही ते एक पिक्चर बघितलं असेल, ज्यावेळेस प्लस साईन येते आणि ते साईन रिव्हर्स झाले, म्हणजे त्याला आपण म्हणतो फ्लिपिंग. सो त्या फ्लिपिंग मध्ये ज्यावेळेस होत असतं त्यावेळेस त्याची एनर्जी ऍब्सॉर्ब होत असते कॉईल कडनं, आणि ती काय जी एनर्जी ऍब्सॉर्ब झालेली आहे ते आपण डिटेक्ट करणं फाइंड आउट करू शकतो. दिस इज द प्रिन्सिपल ऑफ द NMR. So many nuclei have spin and all nuclei are electrically charged. So always remember those nuclei are spin, those nucleus are spin and which are electrically charged. It can show the NMR spectra. So when you put these nuclei into the magnetic field, and energy transfer is possible between the base energy to the higher energy, म्हणजेच from ground state to the higher energy level. So this molecule or this spin can go from one level to the second level. So whenever this transfer of spin, there will be a absorption of light or energy, and this light gives the idea about the structure information. Okay. Next one is the about HPLC. HPLC आणि गॅस क्रोमॅटोग्राफी किंवा क्रोमॅटोग्राफी सेम आहे. त्यांचं टेक्निक जे प्रिन्सिपल आहे ते पण सेम आहे, फक्त याच्यामध्ये वर्किंग स्टाईल थोडीशी डिफरंट आहे. ओके, सो हियर यू कॅन सी दॅट in high performance liquid chromatography is basically a highly improved form of column liquid chromatography. ठीक आहे, फक्त याच्यामध्ये आपण प्रेशर अप्लाय करतो. ओके, so here can read that instead of solvent being allowed to the drip through a column under gravity, it is forced through under high pressure. म्हणजे जर तुम्ही आपण हे बघितलं असेल फर्स्ट इयर मध्ये, या पहिला फर्स्ट इयर मध्ये तुम्ही एक पेपर क्रोमॅटोग्राफी केलेला असेल, बरोबर. त्याच्यामध्ये तुम्ही पेपर त्या एका जार मध्ये ठेवता आणि सॉल्व्हंट खालून फ्रॉम बॉटम इट स्टार्ट टू रेज. ओके, तर खालून सुरुवात होते आणि हळूहळू वर जाते, बरोबर आहे. सो दिस इज द नॅचरल प्रोसेस. पण जर तुम्ही प्रेशर लावलं तर काय होईल, ते सॉल्व्हंट एकदम फास्ट मूव्ह होईल, बरोबर. त्याच्यामुळे तुम्हाला सेपरेशन चांगलं भेटतं. ओके, सो ऑलवेज रिमेंबर इन HPLC we are using a pressure, high pressure, to force the liquid to pass through column. Okay, and that pressure is about 400 atmosphere. Okay, and this, because of this pressure, it makes it much faster. So this gives the result very fastly as compared to the regular liquid chromatography. So all chromatographic separation including HPLC operate under the same basic principle. नेहमी लक्षात ठेवा, क्रोमॅटोग्राफी कुठलेही टेक्निक असेल तर त्यांचं प्रिन्सिपल जवळपास सेमच आहे, फक्त थोडंसं वर्किंग कंडिशन मध्ये चेंजेस आहेत. ओके, सो सेपरेशन ऑफ सॅम्पल इनटू इट्स कॉन्स्टिट्यूएंट पार्ट्स बिकॉज ऑफ द डिफरन्स इन द रिलेटिव्ह अफिनिटीज ऑफ द different molecules for the mobile phase and stationary phase. Okay, so just go back to the GC and find out the what is the mean by relative affinities. Okay, so in any gas chromatography there will be two phase. One is the mobile phase, second is the solid phase. Okay, आणि ज्यावेळेस आपण सॅम्पल पास करतो त्यावेळेस काही कंपाऊंड म्हणजे जे सॅम्पल मिक्सर मधले कंपाऊंड ज्यांची अफिनिटी टुवर्ड्स सॉलिड फेज असेल तर ते त्यांचं सेपरेशन थोडंसं कमी होतं, आणि ज्याचं अफिनिटी टुवर्ड्स मोबाईल फेज असेल दे कॅन मूव्ह व्हेरी फास्ट as compared to the solvent, as compared to the compound which has affinity towards solid phase. So this is the HPLC. Here you can see the video about the HPLC. Our instrumentation Just a minute. link is given in the description. Instrumentation and working of HPLC. Full name.
Just a minute. There's some technical issue. Liquid chromatography. HPLC instrument is constructed by compiling different parts which are solvent reservoir which contains different solvents, HPLC pump, degasser which is attached with a vacuum pump, solvent mixing valve, pre-column which is also known as guard column, and the length of this column is 2 to 10 centimeter and the internal diameter is 4 to 5 millimeter, usually 4.6 mm. Next part is sample injector, then analytical column, and the length of this analytical column is 10 to 30 centimeter, and again internal diameter of this analytical column is 4 to 5 mm, usually 4.6 mm. These analytical columns and the pre-columns are made up of stainless steel and filled with a stationary phase, and the commonly used stationary phase is ODS silica gel, and the common names of these columns are C18 columns. Next part is detector, and finally coming to the recorder. Now coming to the working of this HPLC instrument. So first we will start the HPLC instrument, then all parameters will be entered by the help of available HPLC software, and these parameters are solvent ratio, flow rate, run time, type of elution, etc. After creating the method, solvent of the mobile phase will be pumped by the HPLC pump from the solvent reservoir towards the degasser. Now these solvents will come to the degasser, and the degasser is attached with a vacuum pump which will create high vacuum. So any gas or air dissolved in the solvent will be removed online because this may create problem during elution. After degassing, solvents of the mobile phase will move towards the solvent mixing valve. In the solvent mixing valve, mixing of the solvents takes place, which will help to produce uniform mobile phase. Now this mobile phase will run towards the pre-column or guard column. So this guard column will remove any kind of impurity present in the mobile phase and protects analytical column from the impurities. In next step, mobile phase will further move towards the analytical column, then detector. In this condition, blank mobile phase will be run for 10 minutes at least, which gives proper conditioning of the HPLC instrument. Now we will inject the required amount of sample through sample injector by the help of a micro syringe. So after injecting the sample, it will enter into the analytical column which contains stationary phase. Due to the difference in the affinity with stationary phase, compounds present in the sample will be separated inside the column and reaches to the detector and gives signals in the detector. Compounds having least affinity with stationary phase will reach to the detector first, which is indicated by green color. Then moderate affinity compound will reach to the detector, which is indicated by yellow color. And finally, highest affinity compound will reach to the detector at the end, which is indicated by the orange color. Ultimately, all signals will be appeared in the recorder. For more details, you can watch my video on HP. Okay, so this is about the HPLC. ज्यावेळेस फक्त HPLC असेल त्याचं वर्किंग असं असणार आहे, पण ज्यावेळेस आपण HPLC NMR बघू त्यावेळेस थोडंसं मॉडिफिकेशन केलं जातं, कारण याचा मधला जो युनिट असतो इंटरफेस तो आपल्याला अभ्यास करायचा आहे त्याचा. पण हे तुम्ही बघू शकता HPLC मशीन कसं आहे, त्याचं कॉम्पोनंट कुठले कुठले आहे आणि वर्किंग स्टाईल कशी आहे तुम्ही आता याच्यामध्ये बघितलेलं आहे. ओके, so remember these points because we have to see these points in brief. Okay, so now our main point is the instrumentation of LC-NMR. कुठले कुठले इन्स्ट्रुमेंट आहे याच्यामध्ये आपल्याला बघायचं आहे. So first unit is the LC unit,
म्हणजे HPLCचं युनिट असणार आहे. त्याच्यामध्ये आपण LC युनिटमध्ये काय काय असणार आहे, तर ॲटो सॅम्पलर असेल, LC पंप असेल, कॉलम असेल, सेपरेशन कॉलम, जसं आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल. त्याच्यानंतर हे नॉन NMR डिटेक्टर म्हणजे UV, DAD, EC, reference index or radioactivity detectors you can use. So these are the main component of the LC unit. Okay, now second unit is the NMR unit. राईट साईडचं NMR युनिट आहे. त्याच्यामध्ये आपण जसे व्हिडिओमध्ये बघितलं तुम्हाला माहिती आहे, त्याच्यामध्ये आपल्याला मॅग्नेटिक फील्ड लागते, रेडिओ फ्रिक्वेन्सी कॉईल लागते. ओके, सो powerful magnet, a radio frequency generator, and a radio frequency detector. So this is the main component of the NMR. And then last part is the two fraction collector or waste. ज्यावेळेस पूर्ण सॅम्पल अनालिसिस होईल, जे जे आपण अनालिसिस केलेलं सॅम्पल असतं ते कलेक्ट करू शकता किंवा तुम्ही वेस्ट बिन मध्ये टाकू देऊ शकता. हे काय एवढं महत्त्वाचं नाही. सो दिस इज द एंड पार्ट ऑफ द ऑल LCNMR and main part which is the LC-NMR interface. The main application or main working of this part is to combine LC unit and NMR unit. हे दोन युनिट कंबाईन करण्यासाठी आपल्याला हा मधला पार्ट लागतो, तर आपण LC-NMR इंटरफेस म्हणतो. याच्यामध्ये डायरेक्ट लाईन आहे आणि इनडायरेक्ट आहे. ओके, सो वी आर गोइंग टू सी मोर डिटेल्स अबाउट द दिस डायरेक्ट लाईन अँड इनडायरेक्ट लाईन. So this is the picture of LC-NMR hyphenated technique. So here you can see that in diagram, left side, left block is about the HPLC and right block is about the NMR. So in HPLC you can see that this is a solvent we can say that solvent flask, where solvent is stored under in this flask, then pump to get this solvent from the solvent reservoir, and here's sample will pass through this column. Here separation of that component in the given mixture will be separated here, and here is the detector of the HPLC. त्याच्यानंतर हे सॅम्पल पुढे पास होतील, जिथं आता इथे सॅम्पल सेपरेट झाल्यानंतर आपल्याला तिथं फ्रॅक्शन मिळतील. ओके, फर्स्ट फ्रॅक्शन इज अबाउट द फर्स्ट कॉम्पोनंट, सेकंड फ्रॅक्शन इज अबाउट द सेकंड. So these components are either stored. Okay, so here this is the storage loop, means first part will be stored here, second part will be stored in the second loop, and third part will be in third part. So how many components are present depends on this number of components. You can store all these components in different loops. Okay, so here just only three loop I have shown. Then we have to pass this component. Now you cannot pass all these components simultaneously. आपण जे जे सेपरेशन झाले ते सर्व एकत्र पाठवू शकत नाही. तसं पाठवलं तर आपला NMR रिझल्ट व्यवस्थित येणार नाही. So we have to send each loop. So each loop is contain each component. So each component how to pass one by one. So first you pass the component first. Analysis will be done here, and it will go into waste out drain. Then you have to pass the second component. So for NMR you have to send the component one by one, not simultaneously. Okay, so here NMR analysis will be done. This is called flow cell. आपण पुढच्या स्लाइड्स मध्ये बघणार आहे. हे सर्व त्याचं काय म्हणतो आपण ऑटोमेटेड टेक्निक आहे. नुसतं आपण जर डाटा प्रोग्राम तयार केला, हे सर्व प्रोसेस ऑटोमॅटिक होते. आणि हे आहे रेकॉर्डिंग, जिथं तुमचं सॅम्पलचं आउटपुट म्हणजे कुठलं स्पेक्ट्रा आहे तो तुम्हाला इथं बघायला मिळू शकतो. ओके, सो दिस इज अबाउट द HPLC NMR. Now let's see about the one by one instrumentation and working. So the common online LC-NMR system consists out of a standard LC device connected to a NMR detection device where a flow probe is inserted. Okay, so LC device consists of auto sampler. Auto sampler जो तुम्हाला माहित आहे application काय. So auto sampler is used to inject the sample into the HPLC. Okay, so this is called auto sampler. Either you can use auto sampler or you can manually inject your sample. ठीक है.
For injection, we need sample in the range of 0.1 to 100 ml of volume with high reproducibility under high pressure up to 4000 psi. So this is the pressure we use in the HPLC. Now next is the solvent. आता HPLC मध्ये मोबाईल फेज तुमची लिक्विड आहे, त्यामुळे सॉल्व्हंट आपल्याला वापरावं लागेल. सो वी यूज सॉल्व्हंट ॲज अ मोबाईल फेज. सो तुम्ही पहिल्या ह्याच्यामध्ये बघितलं असेल ग्लास जार आहे ज्याच्यामध्ये आपण सॉल्व्हंट ठेवतो. टू विच कंटेन ए मोबाईल फेज usually contain both the mixture of polar liquid and non-polar liquid component with respect to concentration. Its concentration is you can vary depending upon the your sample. So always remember in HPLC solvent is a mixture of polar liquid and non-polar liquid. So you have to find out the meaning of polar liquid. Polar liquid म्हणजे काय and non-polar liquid म्हणजे काय ते तुम्ही शोधायचं तुम्हाला. Okay. So this is the solvent. Then next is the pump system. Pump system तुम्हाला जर आता बघितल्यानंतर लक्षात आलं असेल. Pump system म्हणजे काय, जे आपण सॉल्व्हंट वापरणार आहे ते घ्यायचे सॅम्पल. Okay, so that pump system take the sample from the solvent reservoir and that pushes the liquid solvent through the system. So here pump is going to do two things. One, sample taking from the sample reservoir, solvent reservoir and pushing of that liquid through the system. एक sample घ्यायचं आणि ते liquid पुढे push करायचं. Okay. So for this you need pressure and you can apply pressure from 4000 atmosphere or from 4000 kPa and it converted around 6000 psi. Okay, ह्याच्यात तुम्ही कुठलेही प्रेशर वापरू शकता. नेक्स्ट इज द कॉलम. कॉलम तुम्हाला माहित आहे where the separation take place. So this is the main part of the HPLC where separation is going to take place. आणि जसं आपण JC मध्ये कॉलम बघितले होते तसेच ह्याच्यामध्ये पण कॉलम असणार आहे. ओके, थोडेसे मॉडिफिकेशन असू शकते. इज डिपेंड ऑन द युअर सॅम्पल. So these are commonly filled with the stationary phase with particle size of 3 to 10 micrometer. Column usually is made of polished stainless steel. So this is the specification of the column. जसं मोबाईलचे स्पेसिफिकेशन असते तसं याचं स्पेसिफिकेशन दिलेलं आहे. सॉलिड फेज तुमची साईज दिलेली आहे. स्टेनलेस स्टीलचं असते, त्याचं डायमीटर असतं लेस दॅन 2 मिलीमीटर. ओके, अँड these columns are referred as a microbore columns. ओके, कारण त्याची साईज खूपच कमी आहे. सो यू कॅन से दॅट इट आर microbore columns. And ideally the temperature of the mobile phase and the column keep constant temperature. ओके, आपण जर सॅम्पल अनालिसिस करतो त्यावेळेस टेम्परेचर आपण कॉन्स्टंट ठेवलं पाहिजे, नाहीतर थोडंसं आयडेंटिफिकेशन मध्ये किंवा सेपरेशन मध्ये प्रॉब्लेम येऊ शकतात. सो यू हॅव टू कीप द टेम्परेचर कॉन्स्टंट थ्रू आउट द अनालिसिस. देन डिटेक्टर. डिटेक्टर कुठले कुठले आहेत ते तुम्ही बघू शकता याच्यामध्ये. So usually the light detectors are used in the HPLC. So these light detectors can be ultraviolet or visible light detectors, refractive index detector, or infrared light detectors. So these detectors can be used in the HPLC. Most common nowadays is the use of diode array detector, DAD. So remember the long form of DAD, object येऊ शकतो याच्यावर. It is called diode array detector. It is a typical of UV visible detectors. So all these detectors measure the multiple light wavelength at once. Okay, यांचं फंक्शन कसं आहे, to measure the multiple light wavelength at once. एकदा सर्व लाईटची वेव्हलेंथ मोजायची आहे. Okay, so this is the function of the light. And then last part of the HPLC is the recorder. ज्यावेळेस डिटेक्टचं काम होईल त्यावेळेस तुम्हाला त्याचा स्पेक्ट्रा मिळेल आणि तो स्पेक्ट्रा विल बी रेकॉर्डेड बाय द रेकॉर्डर डिव्हाइस. ओके, and it is also called the data collection device. Okay. So this is the once again image of the HPLC system. Image दाखवलेले आहे. Here you can see that this is the sample solvent reservoir. याच्यावर solvent pass होईल. This is the pump. This is the look like a human face image. Okay, दाखवलेलं आहे.
So this is a pump which will take the solvent from the solvent reservoir and will pass the solvent into the column or through the system. So here injector is there. So you can inject your sample either manually or auto sampling by using auto sampler. So just inject the sample here. So sample will come here, and along with the solvent, it will pass into the column. So this is the HPLC column where the separation will take place. Okay. After separation, these components which are present in the mixture will pass through the detector, and here detection will be done. And after detector, you will get the HPLC spectra on your recording system, and that sample after detection, that sample will be thrown out as a waste. Okay, so this is the instrumentation of HPLC. हे तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. Okay, so in next lecture we are going to see about the next two part, LC NMR interface and the NMR technique. Okay, so we are going to stop here. Okay. Good afternoon, all of you. Okay. गायकवाड सर आलेले आहेत, ते कंटिन्यू करतील. Okay. Thank you, sir. Okay. Thank you. We take a short break for that of the 5 minutes because already you engage in first two lecture. Okay. Okay, sir. Okay. Then we meet. Do not leave that class. Okay. You stay here for the third lecture. Okay, sir. Samarveer Patil. Yes, sir. Only there is a 9 student is present. So take a short break, very short break, and come to that of the third lecture. Okay. Okay, sir. Okay, This sir. break is only for the 5 minutes. Okay, sir. Okay. Okay.
Good morning, all of you. Good morning, sir. Good morning, sir. Good morning. This third lecture is of the project work, on the project work. That is not a theory lecture. Okay. Keep in your mind that every semester, that is the assessment of our project is there. That is separate marking system is there. In first semester and second, that is the first semester practical exam is there. That's why you get the mark. But depending upon the mark from that of the semester first, that calculated mark in that is exam is not there for that semester second. That's why they give the mark related to that of the performance into that of the semester first. But in the semester third, number of lecture on that research is going on, and number of the lecture on that of the research methodology is also going on. That is the COC course. तुमच्यापैकी सगळेजण मला वाटतंय रिसर्च मेथोडॉलॉजी मध्ये ज्याची COC कोर्स आहे तो तुमचा रिसर्च मेथोडॉलॉजी त्याची लेक्चर गणवट सरांची आणि माझी पण झालेली आहेत. त्याचबरोबर that is our institute has run a number of lectures depending upon that the research, that is how to write the research article. And I think Dr. S.B. Kamble also gives the lecture on that Zoom meeting, that is for the MSc second whole classes, organic, inorganic, physical and analytical. Depending upon that research review writing. Okay, then tell me about one by one, what is your research title, which guide in your research, and what was the status nowadays that has your research project, starting from Afsana. Sir, project title आहे extraction of dyes from natural resources and studying its antimicrobial properties. गाईड माळी मॅडम आहेत आणि आता मी 2 स्पेसिसचं डाय काढले आणि पुढचे स्पेसिस अजून काढायचं आहे, कलेक्शन करून ठेवले त्यांचं. Afsana. हा सर, येतोय आवाज? हा येतोय, बोला. सर, प्रोजेक्टचं नाव एक्सट्रॅक्शन ऑफ नॅचरल डाईज फ्रॉम नॅचरल रिसोर्सेस आणि स्टडिंग इट्स अँटीमायक्रोबियल प्रॉपर्टीज. गाईड माळी मॅडम आहेत आणि आतापर्यंत आम्ही 2 स्पेसिसचं डाय काढले आणि पुढचे स्पेसिसचं कलेक्शन करून ठेवलंय. ओके, मग त्याचा तर तुम्हाला गायडन्स प्रॉपर झालेला असेल. मला एक सांगा की तुम्ही कॅरेक्टरायझेशन काय काय वापरले त्याच्यामध्ये आतापर्यंत, त्या डाईचं कॅरेक्टरायझेशन काय? नाही, काय कॅरेक्टरायझेशन ऍक्च्युली मी युव्ही ट्राय केलं होतं एकाचं, पण तेव्हा नव्हतं जमलं, ते तळबीत झालं होतं सोल्युशन. ओके, तुम्ही TLC घेतली का त्याची? नाही सर, नाही घेतली. आता ज्यावेळेस तुम्ही याल तर पहिल्यांदा TLC घ्या, म्हणजे काय होईल, ज्या इम्प्युरिटी आहेत त्या तुम्ही वॉशिंग मधून घालू शकता. तुमचे जे टर्बिड होण्यामागचं कारण हेच आहे की त्याच्यामध्ये इम्प्युरिटी असल्यामुळे ते टर्बिड झालं असेल, किंवा टर्बिड होण्यामागचं आणखीन एक कारण असं आहे की त्याच्यामध्ये मॉइश्चर कंटेंट आल्यामुळे ते काय होतं, टर्बिड होतं. मग ते काय करा, जरा सोडियम सल्फेट हा डिहायड्रेटिंग रिएजंट आहे. तुमची डाईज ज्या ऑर्गॅनिक कंपाऊंड मध्ये, ऑर्गॅनिक सॉल्व्हंट मध्ये सोल्युबल असेल त्यामध्ये ती काय करा, सोल्युबल करा आणि त्यामध्ये सोडियम सल्फेट, नोटबुक सगळ्यांनी घ्या बरोबर, आणि जे काही मी सांगतोय थोडस ते करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे काय होईल, थोडंसं प्रपोर्शन घ्या. तुम्ही जे एक्स्ट्रॅक्ट केलेलं आहे ना त्याच्यामधलं एकदम थोडंसं प्रपोर्शन घ्या. मी म्हणतो 1 ग्रॅमच घ्या, ती एका टेस्ट ट्यूब मध्ये घ्या, ड्राय टेस्ट ट्यूब मध्ये. Then it is mixed with that of proper organic solvent and add the sodium sulfate NaSO4, Na2SO4, that is a dehydrating reagent that absorb the water, that is the moisture from that, and we get the pure compound. Okay,
and then go for the UV. Okay, our institute Okay, also sir. has the IR facility, infrared spectroscopy also, and go for that also, because at the end, whenever you complete your project, a number of spectra is also attached with that, and in your theory there is a infrared spectroscopy, NMR spectroscopy, UV visible spectroscopy and mass spectroscopy technique is also there. बरोबर का? तुम्हाला या तुमच्या ज्या सिलेबसमध्ये या सर्व स्पेक्ट्रोस्कोपी आहेत, मग त्याचा तुम्हाला तुमच्या प्रोजेक्टमध्ये पण यूज होऊ शकतो जर तुम्ही त्या कंपाऊंडचं प्युरिफिकेशन केलं आणि त्याचं IR काढला. ओके, डिपेंडिंग अपॉन दॅट, हु इज युअर प्रोजेक्ट पार्टनर? सर निखिल चव्हाण. Nikhil Chavan. They are from the analytical or other? सर अनालिटिक मध्येच आहे. ओके, आज तो absent आहे बहुतेक. हा सर, त्याचे एक्झाम्स चालले आहेत, तो नाही ते 4 दिवस. ओके, म्हणजे काय आहे तर रिकमेंडेशन तुम्ही असं तुमच्या प्रोजेक्ट गाईडला असं सांगा की आणि आपण असं करू शकतो का, जर त्याचं कॅरेक्टरायझेशन असं सांगू नका की हे मी असं तुम्हाला सांगितलं, पण थोडंसं असं या पद्धतीने तुम्ही पुढे चला तर तुम्हाला काय होईल त्याचं थोडंसं बेनिफिट मिळू शकेल. म्हणजे आपल्याला काय टार्गेट फ्युचरमध्ये करायचं हे थोडंसं तुम्ही काय करा, थोडंसं आत्ताच हे करा. यासाठीच हे प्रोजेक्ट वर्कचं तुम्हाला काय केलंय, हे ठेवलं, लेक्चर ठेवलं. म्हणजे तुमचं प्रोजेक्टचं स्टेटस कुठपर्यंत आला हे आम्हाला थोडंसं समजलं पाहिजे. ठीक आहे, आणखी तुम्ही हा प्रोजेक्ट एक्सटेंड करणार आहे का, म्हणजे डाईज अजून वाढवणार असलं तर तसं तुमच्या त्या कन्सल्ट प्रोजेक्ट गाईड बरोबर थोडंसं डिस्कस करा. आणि थोडंसं रेफरन्स पेपर याच्या मागची किती तुम्ही डाउनलोड केली हे सांग. सर 20 आहेत माझ्याकडे. 20 आहे हार्ड कॉपी. हार्ड कॉपी. आणि कांबळे सरांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही रिव्ह्यू बद्दल काय केलेलं आहे? मला वाटतं तुम्ही पोस्टर आणि या हो सर, स्टार्ट केलं. कॉम्पिटिशन मध्ये हाच टायटल ठेवलेला. हो सर, हाच आहे. ओके, मग त्या पद्धतीने आता तुम्हाला काल झालेल्या वर्कशॉपवरून लक्षात आले असेल की काय करायचंय, कुठपर्यंत आपण रिसर्च आर्टिकल लिहायचं, आणि ते आर्टिकल जर सिलेक्ट झालं तर आपल्या इन्स्टिट्यूटच्या बुकलेटमध्ये ते पब्लिश होणार आहे. लक्षात येते? त्यामुळे तुम्ही जरा ते IR वगैरे ते जरा जास्त आता जमणार नाही ते सोडा, पण पुढे आल्यानंतर जरा थोडंसं वाढवण्याचा प्रयत्न करा, किंवा तुमच्या जो जुन्या रेफरन्स पेपरमध्ये जे काही कॅरेक्टरायझेशन दिलंय ते आम्ही फ्युचरमध्ये करणार आहे असं ते मेन्शन करा, किंवा त्याबद्दल तुम्हाला मॅडम आणखी ॲक्युरेट गायडन्स देतीलच. ओके, डिपेंडिंग अपॉन दॅट नेक्स्ट स्टुडंट इज श्रुती चौगुले. Yes, sir. Okay, tell me about your project title, what is the status, and which is guide into that project. Title of my project is Synthesis of Heterocyclic Compound. Okay. And my project guide is Chavan sir. Okay, Chavan sir. How many research paper is downloaded? Sir, 10 research papers. 10 research paper is downloaded. Yes. Then that is not enough for the writing a review article. Maybe 100 or close to that of the 100 research paper. 10 to 5 review article from that heterocyclic synthesis of heterocyclic compound. Which heterocyclic compound is prepared or synthesized? That is the target. Hexahydroxanthine. Hexahydroxanthine. What is the raw material is available in our institute? That is department. That is the yes, chemicals. All the chemicals. Aldehydes. Okay. Some are available, and some sir is going to order. Purchase. Okay. Then sir is guided you, but what about the how many product you synthesize or derivative you synthesize? Sir, I don't know the details because he told us about this project in second semester, so okay, studying is going on. But do not take in your mind that sir is told and then we do the project. You are aggressive to know the exact what is the going on, or what is the
status of your project. What is the work you done into that way? Because of number of times student is not reached to that of the project guide, and that's why they have lacked the communication, and faculty is already engaged in its own work in a college or into that of the research work. That's why the student has self go to that of the by cell phone or by email or by the WhatsApp, interact with that of the project guide. Okay, which Yes, is sir. your project partner? Akash Bhosle. Akash Bhosle. Now it is uh, not present due to that of the medical reason. Okay. Yes. Yes. Okay. Depending upon that, both you are going for that of the characterization or methodology. It is an important pathway in the synthesis of that of the heterocyclic compound. Which methodology? You also downloaded the 10th research paper. Depending upon do you read it carefully? Yes, sir. I started reading now. Okay, depending upon the focus on that methodology or experimental part. What is the Yes. research going on to that of the experimental part? And in that project, we able to do what type of advanced research into that. आपण काय करू शकतो हे जरा थोडंसं काय करा, आयडियालॉजी तुमची वापरून सरांचे कॉन्टॅक्ट करून त्याचं सॉल्व्हंट सिस्टीम कोणती वापरलेली आहे, रिएक्शन कंडिशन काय वापरलेलं आहे, कॅटलिस्ट वापरलेलं आहे का, हे सगळं तुम्ही एखाद्या वहीमध्ये लिहून काढा आणि ते सरांबरोबर डिस्कस करून तुम्ही थोडंसं त्याच्यामध्ये नॉवेलिटी येण्याचा प्रयत्न कराल, किंवा तुम्ही जे सिंथेसिस करणारे कंपाऊंड आहेत ते नोवेल कसे बनतील, म्हणजे आतापर्यंत बनवले नाहीत, आपण ते बनवू शकतो का, हे जरा थोडंसं स्टडी करा. ओके, त्यामुळे Yes. काय होईल तुमचं जरा Yes. थोडंसं त्याच्यामध्ये नॉलेज अग्रेसिव्हली पुढे राहतं. ओके, नेक्स्ट स्टुडंट नीलम पवार. Yes, sir. ओके, व्हॉट इज युअर प्रोजेक्ट टायटल, हु इज गाईड? Heterogeneous catalysis in organic transformation. Guide A.D. Kadam, sir. Okay, then already that derivative is number of derivative you synthesize. Okay, हाँ how many derivative you synthesize? एक रिएक्शन लावलेली सर. ओके, टेम्परेचर वगैरे त्याचं मॉनिटर केलं का तुम्ही, टाइम मॉनिटर केलं का किती झालंय काय, TLC घेतली का तुम्ही त्याची? हा TLC घेतलेली 6 hours होती ती रिएक्शन. हॅलो. हॅलो सर. हा बोला. 6 hours होती ती रिएक्शन लावलेली. ओके ओके, तुमचं प्रोजेक्ट पार्टनर कोण आहे? प्रतीक्षा शाळगावकर. ओके, प्रतीक्षा. Yes, sir. How many research paper you downloaded, and what about the review writing? Sir, 12 paper downloaded and Okay, research article reading. research article. Review article writing, that is the concept for that of the semester third. तुमच्यासाठी काय केलं, एक टास्क दिले सेमिस्टर थर्ड मध्ये रिव्ह्यू रायटिंग करायची. त्याच्याबद्दल बरेचसे गाईडलाईन तुम्हाला मिळालेले आहेत. कांबळे सर असतील, चव्हाण सर असतील, यांनी केलेले आहेत. मग तुम्ही त्यासाठी किती रिडिंग करताय, कारण तुम्हाला इकडे थेरीचं पण 5 पेपरचं वर्क आहेच, ऑनलाईन टेस्ट तुमच्या कंडक्ट होता येतच, त्याचबरोबर तुम्हाला हे पेपर पण रीड करून त्याचं रायटिंग करणं गरजेचं आहे. यासाठी जरा थोडीशी तुम्ही काय करा, टेक्निकल हेल्प असेल तर तुमची गाईडशी कॉन्टॅक्ट करा, कारण गाईड हे एंगेज असतात त्यांच्या कामामध्ये, त्यांच्या स्वतःच्या रिसर्चमध्ये पण ते एंगेज असतात. त्यामुळे तुम्ही थोडंसं त्यांचा फॉलोअप घेऊन हे पुढं कसं जाईल, याच्यामधून आपण काय करू शकतो हे त्यांच्यावर कॉन्टॅक्ट करा. Okay, sir. ठीक आहे. Yes, Okay. नेक्स्ट वन इज अनुपमा नायर. Yes, sir. What is your project title?
Nickel nanoparticle catalyzed synthesis of imidazoles. Imidazoles. Okay. Have you prepared that nickel nanoparticles? Yes, sir. Once we prepared it by chemical way. Chemical. There is also the number of ways for the synthesis of nanoparticle. But that prepared nanoparticle is actually the nanoscale or other scale. Do you characterize that? No, sir. Okay, then if sample is available, then do for that of the characterization. That is XRT, same, TEM, EDAX. That techniques is available for that. And but our institute also having the same, that is the scanning electron microscopy. Now they installed. As soon as Okay, sir. you come to that college, immediately go to that of the faculty, respective faculty, Okay, sir. that is operator, and do for that of the same image. Okay, depending upon that same image, you can analyze. That is the exactly you reach to that of the nano level or you not, and then go for the another type of, then you it is used for the catalysis purpose. Okay, depending Okay, upon sir. that you prepare the imidazole. Okay, Okay, sir. who is guide into that of the project? Sir, our guide was Tanpure, sir. Okay, But now there is no guide allotted, but Chavan sir is guiding sometimes. okay. Who is your project partner? Samarvir Patil and Meenal Patil. Okay, three. Then depending upon the chemical availability, there is number of chemical available for that. I think aldehyde and ortho Yes, sir. aminophenol is there. Okay, Yes, for the imidazole synthesis. yes. Yes. Then number of aldehyde. I think there in our research lab there is a 12 to 16 aldehyde, different aldehyde is available, and orthoaminophenol is having in a large amount in pure form. Yes. Depending upon your that you have carried out the reaction on that of the prepared nickel nanoparticle. Sir, we have just prepared nanoparticles, nickel nanoparticles. We have not yet done anything else. Okay, depending upon that, whenever that college is open for you, then Samarve Patil and Minal Patil, all of you in the state, prepare for that is you are three. That's why allotted number of reaction for each purpose. Because of Nair, Anupama Nair, you study on that of the temperature. Okay, sir. Samarvir Patil, you study the that of the choice of solvent for that reaction. That Sir, is the number of solvent. nanoparticles is different. Three The yes, the nanoparticles. nanoparticles. Yes, sir, have allotted three different nanoparticles. Okay. You are not actually the project partner. You are the scheme partner. That is the reaction Yes, partner. yes, sir. But depending upon that, go for that of the temperature study, effect of temperature, effect of solvent, which solvent gives the high yield in the low time or low temperature. Okay, Then reusability of the catalyst. These three main criteria. But that reaction is also carried out in absence of your nanoparticles. yeah. Uh, yes, sir, but we have chosen the scheme in which nanoparticle is present. Scheme in which a nanoparticle is present. Used, yes. Already used. Means Yes, you all. have the number of Till research paper. till yes, we have referred, but till now nickel nanoparticles is not used for that purpose. Many other Okay. nanoparticles are used, so we are trying by Okay. using Then nickel. do one thing, that is make a table into that which nanoparticle is used and which how much reaction time is taken and what is the yield it get and which
solvent system is used for that purpose. That is, make a table for that. One table, make a one table into that, which type of nanoparticle, then reaction time, reaction yield, and reaction solvent. Okay, sir. Okay, such a type of Okay, sir. table is prepared. And what about the research review article? Yes, Have sir. you started writing? Yes, sir. Rough work is going on. Okay. Have you participated in the poster presentation? No, sir. Poster. Some students are selected for poster competition. Okay, So okay, my okay. name is selected for research project at Red Section Sanstha. Okay, okay, okay. Then go for that wave also. Okay, sir. Okay. Thank you. Samarvir Patil, Thank you, sir. Yes, sir. what is your status regarding to that of the project work? Sir, last time we answered synthesis nanoparticles. Go And from further, that of the title, please. synthesis of sir imidazole by using copper oxide nanoparticles, sir. Copper oxide nanoparticle. Okay. Then what type of presently which research work is completed? Sir, sir, I can't hear sir your voice clearly, sir. Can you sir again? Hello. Yes, sir. What about the lab work? In last Sir, semester you last we synthesized copper oxide nanoparticles, sir, by using chemical method. Further, sir, there is a lockdown, sir. Sir, there is no sir work. okay. You are in the status of same to that of the Anupama Nair. Yes, sir. You have prepared but not done any characterization. Yes, sir. Okay. Do you run any chemical that is organic reaction? No, sir. Okay. Then do for that of the same thing that of the referred to that of the Anupama Nair. Yes, You sir. have downloaded how many number of research paper? Sir, now, sir, I downloaded, sir, seven, sir, research paper and two, sir, research article. Two research review article. Review article, sir. Review article. That downloaded paper and review article from that of the current. That is the. It is not. It is near to that of the 2020. Okay, sir. Okay, and download as much as possible. Okay, That sir. is the research papers, and write your review. Okay, sir. Okay, Okay, sir. Minal Patil. Yes, sir. Okay, what is your title? Project title? So synthesis of imidazole using the nanoparticles. Which nanoparticle? Zinc nanoparticle. Zinc nanoparticle or zinc oxide nanoparticle? सर तनपुरे सर बोल रहे थे कि म्हणजे झिंक ऑक्साइड बनव. Okay, okay. They have imidazole is already synthesized by using the zinc oxide nanoparticle. No, sir. Up to now, we are working on only nanoparticles. Okay, okay. Depending upon that, how many research paper you downloaded? Sir, I have downloaded 10 research papers and 2 review articles. Okay. 2 review articles. Okay. Yes, That sir. is the prepare a table that is already told to that of the Nair and Samarvi party. In Yes. that types of nanoparticles, reaction time, reaction yield, and that of the temperature, and last column must be on that of the solvent used. Okay, sir. Okay, number of times some instrumental techniques is also embedded for that of the preparation, like that of the microwave radiations, or sometimes the ultrasound is used for that.
that is sonicator is used for that purpose. In your literature study, yet there is any such type of instrument involved into that of the research paper you read? Samarveer Patil, Anupama Nair, have you understand that is the sometime micro radiation is used in the synthesis, or sonicator is also used into that of the synthesis? Yes, sir. Yes, sir. Okay. Such type of work is already published into any research journal or paper. Yes, Please sir. refer to that of the literature review. अजून काही करा तशा Yes. पद्धतीचं काही वर्क झाले का ते पहा थोडंसं. Yes, sir. Such works are carried out. Okay. Depending upon that, another techniques is also embedded. That is the you can minimize the reaction time, maximize the yield by using such type of techniques, that is the sonicator or the micro radiations. Or Okay, sometime sir. you can eliminate or you can conduct the reaction under solvent free conditions by using such type of techniques. Yes, sir. Depending upon that, I think only Rutuja Mandke, only one student is remaining there. Yes, sir. Okay. What is your title of project? Synthesis of heterocyclic catalysis. Synthesis Synthesis of heat. cyclic Sorry. catalysis. Heterocyclic. Preparation of heterocyclic catalyst and use of heterocyclic in organic transformation. Such a type of Yes, title sir. is there. Yes, sir. Tell me actually what is your title again? Synthesis of heterocyclic catalyst. Only, and the application is not हा in that application also there. नाही, No. असंच फक्त टायटल दिलंय. Which is who is guide is in that project? PU माने सर. Okay. Did you communicate in that of the lockdown period with that respect to that of the project? नो सर. Okay. ऍक्च्युली माने सरांनी 2 वेळा कॉल करायचा प्रयत्न केलेला, पण त्यांनी हां. काही रिसीव्ह नव्हता केला. बरं. ओके. ठीक आहे. आणि आता रिसेंटली न्यू गाईड नाहीच दिलेले आम्हाला कोणी. बरं. ठीक आहे. मी गाईड केलं तरी चालेल का तुला? हो सर, चालेल. ओके. ठीक आहे. मग काय कर तू आता, तुझं टायटल आहे पण त्याच्या पुढे ऍप्लिकेशन इन ऑर्गॅनिक ट्रान्सफॉर्मेशन हे जरा थोडंसं ऍड कर. कारण फक्त कॅटलिस्ट बनवून किंवा एखादा कंपाऊंड बनवून उपयोग होणार नाही. त्याचं ऍप्लिकेशन पण आपल्याला दाखवावं लागेल. ओके. ठीक आहे. मग आतापर्यंत तू किती रिसर्च पेपर डाउनलोड केले? हेट्रोसायक्लिक साठी 10 केलेले. सरांनी आम्हाला मॅग्नेटिक तयार करायचं केलं. त्याच्यासाठी फक्त रेफरन्सिंग केलं. ओके. ठीक आहे. आणि रिव्ह्यू आर्टिकल लिहिले का तुम्ही? नाही सर लिहिलेलं, त्याच्यासाठी फक्त 7च रेफरन्सेस भेटलेत मला. मग आता तुला सरांनी जे सांगितलं होतं मॅग्नेटिक नॅनो पार्टिकल हे करायला सांगितलं होतं. हो. मॅग्नेटिक नॅनो पार्टिकल. ठीक आहे. थोडस हेट्रोसायक्लिक टायटल पुन्हा एकदा मला जरा सांगून व्यवस्थित. सिंथेसिस ऑफ हेट्रोसायक्लिक कॅटलिस्ट. हेट्रोसायक्लिक कॅटलिस्ट. हेट्रोसायक्लिक कॅटलिस्ट म्हणजे हेट्रोसायक्लिक कंपाऊंड त्याच्यामध्ये आलं पाहिजे, बरोबर ना? ठीक आहे. तुम्ही पहिल्या सेमिस्टरला प्रोजेक्ट जमा केलं होतं का? नाही सर, फक्त तरी सुद्धा रेफरन्सिंगच केलंय सर, बाकी काहीच नाही.
तेवढं पेपर त्याचं तरी पेपर ते बंच करून केलं असेल तुम्ही स्पायरल सबमिट केलं असेल. हो. ओके तुमचे प्रोजेक्ट पार्टनर कोण आहे? सर स्नेहल कुंभार होती पण तिने आता ऍडमिशनच नाही घेतलेलं आणि ती लेक्चर नाही करते सुरुवातीपासून आणि कॉल मेसेजला कशालाच रिस्पॉन्स नाही. बरं ठीक आहे. तू काय कर आता तू आमचा जो ग्रुप आहे त्याच्यात बघू आता तुम्हाला देतो मी. फक्त तू काम करायचं का ऋतुजा कुंभार माहिती का तुला इनॉमिक्सची? हो माहिती आहे. ठीक आहे त्यांच्याशी जरा थोडंसं डिस्कस कर थोडंसं मी सांगितले म्हणून सांगणार हो सर चालतंय. चालेल. सर मी आत्ता जे आहे हे प्रोजेक्ट टायटल त्याच्यावरतीच रिसर्च रिव्ह्यू लिहायचा आहे की तुम्ही तुमचं जे टायटल आहे त्याच्यावरती काय करायचं आहे? नाही तू तुझ्या ह्याच्यावर जर लिहिलं तरी चांगलं बेस्टच आहे कारण ज्यावेळेस आपण सेल्फ आत्ताच्यावरती ना? हा कारण की सर मला बऱ्यापैकी इन्फॉर्मेशन पण मी काढली त्या सगळ्याची आणि एक वे पण आउटलाईन पण निघालाय की ते कसं कसं लिहायचंय त्याचा. चालतंय ठीक आहे मग तू हे कर चालू कर तुझं पण जरा मी रिसर्च पेपर मला काही प्रॉब्लेम यायला लागले तर मी तुम्हाला विचारेन. हो चालेल ठीक आहे. तू काय करते एवढं पूर्ण करते आणि नंबर ऑफ रिसर्च पेपर्स सगळ्यांनी जरा जास्तीत जास्त डाउनलोड करण्याचा प्रयत्न करा. मी ॲग्री करतो आय हॅव ॲग्री दॅट इज यू हॅव सम सॉर्ट ऑफ लिमिटेशन्स वेन एव्हर वी वर्क इन दॅट ऑफ द cell phone you have not that type of access into that our institute or our department has. That's why whenever you downloaded the papers from that of the standard journal like American Chemical Society, elsewhere tetrahedron letters or Taylor Francis, you not downloaded from your cell phone. That is your limitation, but you have at least try for that. That is the different journal having different publications having different journals also. That is American Chemical Society having different type of journals with respect to your suitable titles. A number of student work into that of the nanoparticles, number of student working on that organic synthesis, number of students working on that of the synthesis of dyes. Due to that, that standard journal is also referred by you. That is my personal suggestion with respect to that. And go for that of the review writing. And whenever the college is open, do that is the plan yourself into that nowadays. You first plan for which type of work you completed into that of the next few months. Okay, depending upon prepare that timetable or a plan for that. I think there is only one student, Sagar Aldar. Please turn your mic and video also because that student is not. I think I'm not. Sagar, please Yes, sir. put on your video also. Can you turn back so that sunlight is fall on that सागर जरा थोडंसं फिरण्याचा प्रयत्न कर सूर्याच्या समोर जाण्याचा प्रयत्न कर जेणेकरून आम्हाला ते पूर्ण दिसतील व्यवस्थित नॉट विजिबल येट प्लीज टर्न ऑन युअर व्हिडिओ फॉर सम टाइम हॅलो सागर Sagar, what is your project title and who guide you in that project? I think we lost the contact with that of Sagar Aldar. Hello. What is your project title and who guide you in your with that project? Synthesis of heterocyclic compound. Synthesis of heterocyclic compound. Dr. P.V. Chavan sir is guided in that project.
PVP STEM. System. हाँ. Okay. Do you inform to that of the coordinator in the last year or in that year also for that change in guide? Because this the madam हो. is transfer in that of the last year. कांबळे सरांना घरी जॉईन व्हायला सांगितलं होतं. मग झालं का तुम्ही जॉईन? हो. येस. काय प्रोग्रेस आहे? आता पण काय केलं तुम्ही? किती हेक्टोसायकल कंपाऊंड प्रिपेअर केली? मी इमिडिएट. Imidazole. Okay. How many derivative you prepare in the lab? नाही लॅब वर्क नाही केलं अजून. ओके. फक्त इमेडाझोल सिंथेसिस करणार. मग त्यासाठी तुम्ही किती रिसर्च पेपर स्टडी केले? केमिकल मेथड बेन्झिल आणि बेन्झाल्डेहाइडचे रिएक्शन. बेन्झीन आणि बेन्झाल्डेहाइड इन प्रेझन्स ऑफ अमोनियम ऍसिटेट. हा बेस अजून आम्ही फिक्स नाही केलं कोणता घ्यायचा. Okay. Then go for that of the. What about how many research paper you downloaded? 15. Hello. 15. 15. Do you read yes. all that research paper? 10 पेपर्स झाले तिकडे सर. Okay, then prepare a table for that. Reaction condition, all that. Which type of catalyst, which type of solvent used, and what is the reaction time, what is the yield of that product. Okay, prepare a table for that. Each paper number first, paper number second, paper number third, up to that 10 paper. जे काही तू 10 पेपर रीड केलेत त्याचं एक टेबल बनव, ज्याच्यामध्ये कॅटलिस्ट वापरला असेल तर कॅटलिस्ट मेन्शन कर, त्या कॅटलिस्ट बरोबर कोणतं सॉल्व्हंट वापरलंय, रिॲक्शन टाइम काय वापरलाय, टेम्परेचर किती वापरलेलं आहे आणि यील्ड किती आलं, असं टेबल प्रिपेअर करून ठेव. ओके. व्हॉट अबाउट द रिव्ह्यू रायटिंग? रिव्ह्यू रायटिंग चालू केले. Okay, that is Kamble sir is guided into that project. That's why doesn't matter. Okay, depending. Please turn off your video and mic also. Depending upon today's discussion, there is a 2 lectures every week. That is from 11 a.m. to 12 noon. Under that project work, that is Wednesday and Thursday. That is conducted by me. Okay, depending upon that, in that sense, whenever any type of that is join on same link that is you provided, I join you as early as possible. But this is the third lecture or third lecture on project work. That's why we every time on the Wednesday and Thursday also we take a short break, that is 5 to 10 minutes. Okay, depending upon that, next day, that is the Friday and Saturday, we are also having the third lecture on the virtual practicals. Tomorrow and the Saturdays, Friday and Saturday, from 11 a.m. to 12 noon, we have a lecture on virtual practicals, that is online lecture. With respect to that, I request to all students, please collect the syllabus from the practicals. How many practicals you have in the syllabus and what is the aim of that practical. In tomorrow's lecture, we discuss on that of the practical section, that is virtual practical. We first discuss on the syllabus, practical syllabus, and then go for that of the virtual practical. So, Margaret Patil, Yes, sir. do you understand? That is the Friday and Saturday we have the virtual practical from 11 a.m. to 12 noon. Okay, sir. Okay. Wednesday, Thursday there is a project work from 11 to 12 noon. And number of students in your class, only 8 students now. When we join that lecture, when
Dr. Kokatesar is teaching, there is a 10 student. Now it is a 8 student. 2 student is left. That is not a good thing. Okay, depending upon that. I will call Okay, them sir. okay. Okay. Now I think I'll stop here. Okay, sir. Okay. Thank you for your kind Thank you, sir. attention and Thank you, Sir, sir. Thank you, sir. enthusiastically listening, okay, and coordinate with that of the your project work. Thank you. Thank you, sir.